हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं चक्षुरुन्मिलितं तस्मै तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं स्थापितं येन येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं मह्यं ददाति ददाति स्वपदं। स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे हरे राम राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण स्वागत आहे। आणि याच्या पुढचं मी जे नम ओम पासून म्हणते तो गुरुमंत्र आहे, गुरुप्रणाम मंत्र. तोही मी तुम्हाला पुन्हा एकदा, मला वाटतं आधी शेअर केलाय, पण मी ग्रुपवर पुन्हा एकदा तो शेअर करेन नक्की. ह्याच्यामध्ये एकदा म्हटलेले तुमचे 2 श्लोक नव्हते आ, या हा म्हणजे पुस्तकात आपण नाहीये. वंदे होम श्री गुरु, हा तेही म्हटलं होतं, पण मुख्य म्हणजे हे जे काही आहेत आणि मी आधी म्हणजे हे सगळ्या या प्रार्थनाच आहेत आणि मंत्रच हा आहेत. आणि त्याबरोबर मी जे नंतर म्हटलं नमो ओम विष्णुपादाय, तर ते हा. प्रभुपादांचा गुरुप्रणाम मंत्र आहे, तर तो मी शेअर करेन. तो याच्यामध्ये नाहीये, तर हम्म. तो शेवट मधले दोन जे आहेत, आपला पंचतत्व मंत्र आहे नंतर, आणि मग हरे कृष्णाचा महामंत्र आहे. आणि त्याच्या मधले जे दोन मंत्र आहेत प्रणाम मंत्र, ते मी तुम्हाला हा शेअर ग्रुपवर. चालेल. ठीक आहे. ओके. हरे कृष्ण. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौर निताई साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गुरु महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत, आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करू आपण या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. तर अध्याय, मला वाटतं श्लोक आपण 28 पर्यंत गेलेलो आहोत. आणि याच्या आधी जसं मी शेअर केलं होतं ते स्टॉप करून मी थोडस माझी ही स्क्रीन शेअर करेन की एक मिनिट हा. तर आपण हे आधीच्या याच्यामध्ये मी थोडासा, जसं मी म्हटलं तुम्हाला की थोडासा रेफरन्स द्यायला आणि आपण पुढे जाण्याच्या दृष्टीने, तर नक्की काय हे आहे. आणि या दुसऱ्या अध्यायाची आपण समरी जाणलीच आहे. जसं जसं पुढे जातोय 30व्या श्लोकापर्यंत आपण आता येणारच आहोत. तर मुख्य जे गुह्य ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे, आणि इथे प्रत्येक श्लोकामध्ये आपण जे निरनिराळ्या प्रकारे आत्मा आणि शरीर याच्या संदर्भात, मुख्य म्हणजे भौतिकता आणि आध्यात्मिकता, भगवंत आणि आपण जे विभू आत्मा आणि अणु आत्मा, की अगदी म्हणजे आपण म्हणजे अणु आहोत आणि भगवंत विभू आहेत. आणि ज्याप्रमाणे आध्यात्मिकता, की भगवंतांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे, आपण शरीर आणि आत्मा हे निरनिराळे आहेत. आणि म्हणूनच जसं त्या पाण्यात पडलेल्या माणसाचं उदाहरण दिलं जातं की ते शरीराने पांघरलेलं, म्हणजे एखादी वस्त्र जसं धारण करतो तसं हे वस्त्र शरीर आत्मा हा धारण करत असतो. आणि हे जीर्ण झालेलं वस्त्र म्हणजे आत्मा ते शरीर टाकून दुसरं शरीर धारण करत असतो. हे निरनिराळ्या श्लोकातून आपण बघितलेलं आहे. देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस तत्र न मुह्यती, असे हे जे काही काय म्हणतात ना त्याला, की मे बी यू कॅन से इम्पॉर्टंट श्लोकामध्ये तर आहेतच. आणि की श्लोक जे आहेत की याच्यामध्ये आपल्याला कळतंय की मुख्य म्हणजे आत्मा आणि शरीर यांच्यामधला आपण जो संबंध बघतो आहोत. आणि निरनिराळ्या प्रकारे आत्म्याचे जे गुणधर्म सांगितलेले आहेत, जे आपण बघितले, नैनम छिन्नंती शस्त्राणी नैनम दहती पावकः, की आत्म्याला कोणी कापू शकत नाही, जाळू शकत नाही, पाण्यात ओलं करू शकत नाही, वाळवू शकत नाही. अशा प्रकारे आत्मा हा आपल्या साध्या डोळ्यांना दिसूच शकत नाही, इतका तो एकाच 10,000, म्हणजे त्या केसाचे 100 भाग करून पुन्हा त्या कणाचे जेव्हा 100 भाग केले जातात, त्यांचेही पुन्हा 100 भाग केले जातात. तितकं असं ते सूक्ष्म, म्हणजे अतिसूक्ष्म असा या आत्म्याचं तितकं म्हणजे तेवढी त्याचं तसा तो तेवढा दिसतो. आणि तो आपल्या साध्या डोळ्यांना दिसूच शकत नाही. अशा प्रकारे आत्म्याचं वर्णन केलेलं आहे.
आणि याच्या पुढे जाऊन आपण बघतो आहोत तर 2.30 पर्यंत की या प्रकारचं हे जे गुह्य ज्ञान भगवंतांनी दिलेले, तू शरीर नाही आत्मा आहेस. आणि म्हणून भगवंत परत परत अर्जुनाला निरनिराळ्या प्रकारे जसा एक दृष्टिकोन बदलला जातोय अर्जुन भगवंतांकडून, कारण गुरु मानलेला आहे भगवंतांना अर्जुनाने आणि ह्या गुरूंकडूनच ते ज्ञान घेतलं जाते. तर त्या प्रकारे हे जे गुह्य ज्ञान की शरीर आणि आत्म्याविषयीचं हे जे ज्ञान भगवंत देत आहेत, हे असं दिव्य ज्ञान भगवंत देत आहेत. याच्या पुढे जाऊन जेव्हा आज आपण 31व्या श्लोकापासून बघू, तेव्हा आपल्याला पुन्हा कृष्णा एंटायसेस अर्जुना टू परफॉर्म हिज ड्युटी विथ मटेरियल एन्जॉयमेंट. म्हणजे मग भगवंत सांगणार आहेत या कर्मयोगाबद्दल. मग कर्मकांड ते कर्मयोग. मग कशा प्रकारे तू जरी हे युद्ध केलंस आणि मग तुला काय मिळणार आहे, आणि मग तू चिंता करायची गरज नाही, तू एन्जॉयमेंट, तू म्हणतोय मला आनंद नाही तसं म्हणायची गरज नाही. म्हणजे ही जी कारणं आहेत, पहिलं कंपॅशन, करुणा. करुणा तुला दाटून येते ती चुकीच्या पद्धतीने येते, तू याच्याबद्दल उगीच शोक करत बसलायस. आणि मग निरनिराळ्या गोष्टी आपण बघितल्या की काही जण म्हणतायत की नाही, हा आत्मा तर केमिकल्सचा बनलेला आहे आणि मग भगवंतांचं जे अस्तित्वच जाणत नाही ते, मग त्या केमिकल्सचा किंवा त्या प्रकारच्या त्या गोष्टींचा पदार्थांचा बनलेला आहे, मग कशासाठी त्याचा शोक करायचा. जरी मनुष्य मरण पावला तरी त्याचा शोक, कारण तिथे पृथ्वी आप वायू अग्नी जल या सगळ्या पंचतत्वांनी बनलेला आहे. हा हा जो आहे हा नश्वर आत्मा आहे आणि नश्वर शरीर आहे, सॉरी आहे. आणि मग ते गेल्यावर कशासाठी शोक करायचा. या प्रकारे भगवंत अर्जुनातल्या मनातले विचार दूर करतायत आणि त्या विचारांना एक नवीन धारा देत आहेत. तर त्याप्रमाणे आपण 29व्या श्लोकापासून बघूया. आश्चर्य व पश्यति कश्चिदेन माश्चर्य वद्वदति तथैव चान्यः आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनं वेद न चैव कश्चित्. वाचू का? हरे कृष्ण. हा वाचा. वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोणी या आत्म्याकडे विस्मयकारक म्हणून पाहतात, कोणी याचे वर्णन अद्भुत म्हणून करतात आणि कोणी याच्याबद्दल आश्चर्यकारक म्हणून ऐकतात. परंतु दुसरे असे आहेत की जे त्याच्याबद्दल ऐकल्यावरही त्याला मुळीच जाणू शकत नाही. तात्पर्य: गीतोपनिषद हे मुख्यतः उपनिषदातील सिद्धांतावर आधारित असल्यामुळे याच प्रकारचा श्लोक कठोपनिषदातही 1.2.7 आढळतो. मी यात वाचू का? आश्चर्य नाही. मी वाचू का? वाचते. हो. श्रवणायापि बहुभिर्यो न लभ्यः शृण्वन्तोऽपि बहवो यं न विद्युः आश्चर्यो वक्ता कुशलोऽस्य लब्धा आश्चर्योऽस्य ज्ञाता कुशलानुदिष्टु कुशलानुशिष्टः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एका महाकाय जनावराच्या शरीरात, एखाद्या प्रचंड वटवृक्षात आणि 1 इंच जागेत असणाऱ्या कोट्यावधी जीवजंतूंमध्येही आत्मा असणे ही गोष्ट निश्चितच आश्चर्यकारक आहे. आदिजीव ब्रह्मदेवाला ज्ञान देणाऱ्या सर्वश्रेष्ठ प्रामाणिक ज्ञानाधिकारी भगवंतांना जरी या आत्म्याचे वर्णन केले तरी अल्पज्ञ आणि अतपस्वी लोक अनुरूप आध्यात्मिक स्फुल्लिंगाचे विस्मयकारक गुण समजू शकत नाही. पदार्थाबद्दलच्या स्थूल जडवादी संकल्पनेमुळे या युगातील बहुतेक लोक हा सूक्ष्म कण एकाच वेळी महान आणि सूक्ष्म कसा असू शकतो हे समजू शकत नाही. वास्तविक आत्म्याच्या स्वरूपामुळे किंवा वर्णनामुळे लोक त्याच्याकडे आश्चर्यकारक म्हणून पाहतात. भौतिक शक्तीने मोहित झाल्यामुळे ते इंद्रिय तृप्तीमध्ये इतके मग्न असतात की आत्मज्ञान प्राप्तीसाठी त्यांच्याकडे अत्यंत अल्प वेळ असतो. जीवनार्थ संघर्षामध्ये आत्मज्ञानाविरहित सर्व कार्य व्यर्थ ठरतात. ही वस्तुस्थिती आहे. भौतिक दुःखातून सुटण्यासाठी मनुष्याने आत्म्याचा विचार करणे आवश्यक आहे. याची कदाचित लोकांना कल्पनाही नाही. आत्म्याबद्दल श्रवण करण्यासाठी इच्छुक असणारे काही लोक सत्संगामध्ये प्रवचन ऐकतही असतील, परंतु काही वेळा अज्ञानवश आत्मा आणि परमात्मा यांच्या परिमाणातील भेद न जाणता ते एकच आहे या समजुतीद्वारे त्यांची दिशाभूल केली जाते. परमात्म्याचे स्वरूप, आत्म्याचे स्वरूप, त्यांचे कार्य तसेच
त्यांचा एकमेकातील संबंध आणि इतर बारीक मोठे तपशील याचे पूर्ण ज्ञान असणारी व्यक्ती आढळणे अत्यंत कठीण आहे. आत्मज्ञानामुळे होणारा वास्तविक लाभ आणि आत्म्याचे स्वरूप विविध मार्गाने समजावून सांगू शकणारा मनुष्य सापडणे हे त्यापेक्षाही दुस्तर आहे. पण जर कोणत्याही प्रकारे एखाद्या आत्मज्ञान जाणू शकतं तर त्याचे जीवन सफल होते. आत्म्यासंबंधीचे ज्ञान जाण्याचा अत्यंत सोपा मार्ग म्हणजे सर्वश्रेष्ठ प्रामाणिक अधिकारी भगवान श्रीकृष्ण यांनी भगवद्गीतेत सांगितलेल्या उपदेशाचा इतर सिद्धांतांमुळे विचलित न होता स्वीकार करणे. श्रीकृष्णांचा पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून स्वीकार करण्यापूर्वी मनुष्याने या जन्मात किंवा पूर्वजन्मात महान अशी तपस्या आणि त्याग करणे अत्यावश्यक आहे. परंतु श्रीकृष्णांना याप्रमाणे जाणणे केवळ शुद्ध भक्तांच्या अहेतुकी कृपेनेच शक्य आहे आणि अन्य कोणत्याही उपायाने नाही. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. अशा प्रकारे आत्म्याचं जे वर्णन आपण अजूनही जाणतो आहोत, तर इथेही या श्लोकामध्ये आपण जाणतो आहोत की या सूक्ष्म इतका हा सूक्ष्म आत्मा मग या इतक्या सूक्ष्म कीटाणूंच्या सुद्धा शरीरामध्ये की जो महाकाय जनावरांच्या शरीरात आहे, प्रचंड वटवृक्षात आहे, तो 1 इंच जागेत असणाऱ्या कोट्यावधी जीवजंतू म्हणजे आपण बघतो की इतकं बारीक किडामुंगी असतात की आपल्या डोळ्याला सुद्धा ते किडे म्हणजे असे नुसते उडताना आणि त्यांचं नुसतं अस्तित्व किंचित जाणवतं. मग ही कशी काय इतकी ही निश्चितच आश्चर्यकारक गोष्ट आहे की इतक्या मायन्यूट अशा त्या पार्टिकल असणाऱ्या म्हणजे इतक्या सूक्ष्म अशा जीवांमध्ये सुद्धा परमात्म्याचं अस्तित्व असणं, आत्मा असणे आणि परमात्मा असणे. मग आदिजीव ब्रह्मदेवाला ज्ञान देणाऱ्या सर्वश्रेष्ठ प्रमाणित ज्ञानाधिकारी भगवंतांनी या आत्म्याचं वर्णन अत्यल्प अतपस्वी लोक म्हणजे जरी हे वर्णन केलं आहे पण पुन्हा आपण तेच म्हणतो की नॉलेज एनलाइटन्स आणि म्हणूनच या आत्मज्ञानाविषयी जाणल्यामुळे भगवंत जे ज्ञान भगवद्गीतेमध्ये देत आहेत ते ज्ञान अत्यल्प अत्यल्प अल्पज्ञ सॉरी आणि म्हणूनच अल्पज्ञ की जे ज्ञानाने जिथे कुठेतरी अभावच आहे ज्ञानानं आणि अतपस्वी कुठेतरी नास्तिक लोक जे आहेत, मायावादी लोक जे आहेत ते निश्चितच म्हणूनच भगवंत 18व्या अध्यायात सांगतायत की जे भगवंतांचा मत्सर करतायत त्यांना हे ज्ञान निश्चितच देऊ नये. कारण हे इतकं असं ज्ञान आहे की मग जिथे भगवंत सांगतायत अर्जुनाला की नक्कीच हे ज्ञान जितकं दिलं जाईल, मग भगवद्गीतेला कुणाचंच बंधन नाहीये हो, ना जातीचं ना धर्माचं ना कशाचंच बंधन नाहीये. गीतेचं हे ज्ञान सगळ्यांसाठी खुलं आहे. पण जो मत्सर करतोय भगवंतांचा त्यांच्यासाठी निश्चितच हे नाही. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी अल्पज्ञ आहेत, अतपस्वी आहेत, या लोकांना निश्चितच ते ज्ञान होऊ शकत नाही. स्थूल जडवादी संकल्पनेमुळे योगातील बहुतेक लोक सूक्ष्म कण एकाच वेळी महान आणि सूक्ष्म कसा असू शकतो हे समजू शकत नाहीत. आणि म्हणूनच ते कुठेतरी मग ती एकरूपता जे आपण द्वैतवादी लोक म्हणतो, अद्वैतवादी सॉरी, तर ते एकाच म्हणजे आपण आणि देव एकच आहोत आणि मग ते एकरूप होणं वगैरे या कुठेतरी संकल्पनेवर या आधारित असतं. परंतु ही जी आत्मज्ञानाची म्हणजे हे आत्म्याचं अस्तित्व हे कायम वेगळं आहे. आत्मा पुन्हा पुन्हा ते जो अचिंत्य भेदाभेद आहे हा अतिशय सुंदर कन्सेप्ट चैतन्य महाप्रभूंनी समजावून सांगितलंय की इथे कुठेतरी गुणात्मक दृष्ट्या मग 13व्या अध्यायामध्ये अजून सखोलपणे आपण हे खूप छान जाणतो की जिथे आपण आत्मा परमात्मा शरीर यांचा संबंध म्हणजे खूप सुंदरपणे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ अशा स्वरूपामध्ये भगवंतांनी ते सांगितलेलं आहे. आणि तिथे सांगितलं की मूळ हा स्वभाव मूळ आपण म्हणजे म्हणून तर आपण त्या पराप्रकृतीचा भाग आहे, म्हणून तर आपल्यापर्यंत हे ज्ञान आलेलं आहे आणि आपण हे जाणू शकतोय. तितकी आपली कुवत आहे, तितकं आपली बुद्धिमत्ता आहे, कारण आपण भगवंतांसारखे क्वालिटेटिव्हली आहोत. गुणात्मक दृष्ट्या आपण भगवंतांसारखे आहोत पण परिमाणात्मक दृष्ट्या नाही. म्हणून ही जी एकरूपता आहे ती आपल्याला मान्य नाही. अद्वैतवाद आहे तो. म्हणून द्वैतवाद जो आपण द्वैत जो संकल्प आहे की कुठेतरी हे जे अस्तित्व आहे आयडेंटिटी, वी हॅव आवर सेल्फ आयडेंटिटी. आणि भगवंत म्हणूनच पुन्हा गेल्या अध्यायांमध्ये जे आपण ऐकलं आणि श्लोकांमध्ये की इथे कुठेतरी तो जो मायन्यूट इंडिपेंडन्स आणि ते जे
स्वातंत्र्य दिलेलं आहे ना, त्या स्वातंत्र्याचा अत्यंत योग्य पद्धतीने जो वापर करतोय, तटस्थ शक्तीवर बसवलंय म्हणून. पराशक्तीचाच भाग आहे ही तटस्थ शक्ती, परंतु कुठेतरी भौतिकतेमध्ये ती जाऊ शकते. जी कनिष्ठ शक्ती आहे तीही भगवंतांचीच निर्मिती आहे. ज्या लास्ट काही श्लोकांमध्ये आपण परा अपराशक्ती, पुन्हा 7व्या अध्यायात त्याचा उल्लेख येणारच आहे. म्हणूनच ह्या अपराशक्ती, ही जी अपराशक्ती आहे भगवंतांचीच निर्मिती आहे. पण भगवंत तिथे कॉशियस करतायत, तटस्थ शक्तीवर आहोत, तुला ठरवायचंय. ते इंडिपेंडन्स भगवंतांनी दिलंय, ते स्वातंत्र्य भगवंतांनी आपल्याला दिलंय. म्हणून तिथे आध्यात्मिक ओढ असली पाहिजे का त्या भौतिकतेमध्ये गुरफटून राहायचंय. कारण तिथे शारीरिक संकल्पनेला कुठेतरी आपण चिकटून राहिलेलो आहोत. आणि म्हणून माझं शरीर, मला हे हवंय, मला ते हवंय, मला थंडी वाजतीये, मला ऊन, म्हणून आपण जे नॅचरल आहे आपण त्याच्या खूप, म्हणजे आपण वी आर जस्ट द बिगिनर्स. पण जे त्या लेवलला पोहोचलेले, म्हणून खाली जे शेवटचं वाक्य आहे की कोण आत्मज्ञान देऊ शकेल तर उत्तम भक्त. भगवंतांचा शुद्ध भक्तच हे ज्ञान, ज्या प्रभुपादांनी आपल्यापर्यंत, जे भगवंतांचे शुद्ध भक्त, त्यांनी हे ज्ञान आपल्यापर्यंत आणलं, जे कशाचीही तमा केली नाही हो. आणि म्हणून अशा या भक्तांच्या अहैतुकी कॉजलेस मर्सी, आपल्यावर जी ही दया, आणि आपण वी आर फॉर्च्युनेट इनफ की वी आर सिलेक्टेड बाय दे, आणि आपण भगवंतांनी निवड केली आपली या या मार्गावरती येण्यासाठी. हे आपण कुठेतरी आपलं दैव म्हणायचं, आपण दैव आपलं चांगलं. आणि त्याच्यासाठीच म्हणून की अशा प्रकारचं श्रीकृष्णांना याप्रमाणे जाणणे हे केवळ शुद्ध भक्तांच्या अहैतुकी अशा कृपेनेच शक्य आहे. म्हणजे त्यांनी आपल्याला हे ज्ञान, म्हणून पुन्हा पुन्हा उत्तम आध्यात्मिक गुरु हेच जे शुद्ध भक्त आहे. कारण भक्त हाच भगवंतांना जाणू शकतो, आणि तोच फक्त भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत असतो, जे मनुष्य रूप आहे, जे अतिशय मोहक, अतिशय सुंदर असं श्यामसुंदर भगवंताचं रूप आहे. जिचे भगवंत बासरी हातामध्ये घेऊन उभे आहेत, मोराचं पीस आहे, अत्यंत सगळ्या षट ऐश्वर्याने नटलेले आहे. म्हणजे जिथे अगदी काय म्हणतात ना, सगळी श्रीमंती आहे, सगळं ज्ञान आहे, सगळी प्रसिद्धी आहे, सगळ्या प्रकारचं काय म्हणतात फेम, रिचनेस, सौंदर्य आहे तिथे. आणि तिथेच त्याच प्रकारे तिथे कुठेतरी विरक्ती पण आहे. या सगळ्यापासून विरक्ती पण तितकीच आहे. आणि म्हणून ती श्रीमंती अगदी गर्भश्रीमंत, भगवंतांकडे काय नाही हो, तिना लोकांचे राजा आहेत जे, असे भगवंत असूनही. आणि म्हणूनच त्यांना कुठल्याही प्रकारची आशा अपेक्षा नाहीये. पुढे जाऊन भगवंतांनी स्वतःचं उदाहरण दाखवून मग ज्या वर्णाश्रम पद्धतीची जी निर्मिती केलेली आहे, ज्याला आपण 3ऱ्या अध्यायात जाणणार आहोत, पण याचं एक कारण जे आहे, कौटुंबिक परंपरेला कुठेतरी धोका निर्माण झालाय, तिथे आपण ते निश्चित जाणणार आहोत. तर अशा प्रकारचे हे भक्त, भगवंतांचे शुद्ध भक्त, त्यांच्या थ्रूच मग हे उत्तम आध्यात्मिक गुरु हे भगवंतांचे शुद्ध भक्त आहेत. आणि म्हणूनच भगवंतांसाठी भक्त हे नेहमीच विशेष आहे. आणि म्हणून त्या भक्ताचा अपमान म्हणून भगवंत एक वेळ कशाही प्रकारे माफ करतील त्या मनुष्याला, पण भक्ताचा, एका वैष्णवाचा अपमान निश्चित नाही कोणी सहन करू शकत. आणि म्हणून खूप कथा आहेत, पुढे जाऊन याच्याविषयी आपण चर्चा करू. आणि म्हणून भक्त भगवंतांसाठी नेहमीच विशेष आहेत. भक्ताच्या सुखा भगवंत, कारण भगवंत हे भक्त वत्सल आहेत हो. की काही प्रत्येक गोष्ट करण्यासाठी या प्रत्येक युगामध्ये प्रकट होणं याची खरोखर काही गरज नाही. कारण याच्यासाठी भगवंतांची कितीतरी एक एक ऑर्डर दिली आणि नुसतं सांगितलं तरी भगवंत करून घेऊ शकतात त्या गोष्टी. पण स्वतः ते भक्त वत्सल आहेत. कारण जितकं तो भक्त आतुरलेला आहे ना भगवंतांसाठी, तितकेच भगवंत पण आतुरलेले आहेत हो. आपल्या भक्ताच्या सान्निध्यात राहिल्या, आपल्या भक्ताच्या सहवासात राहण्यासाठी असे आपले भगवंत आहेत. आणि म्हणूनच हे जाणणं, यांना जाणणं एखाद्या भक्तामुळेच हे शक्य होऊ शकतं. देहि नित्यं वध्योऽयं देहे सर्वस्य भारत, तस्मात् सर्वाणि भूतानि नश्वं शोचितुमर्हसि. हरे कृष्ण. हरे आता कृष्ण. हिनल माताजी हे वाचा. हे भरतवंशजा, या देहामध्ये जो वास करतो त्याचा कधीच वध होऊ शकत नाही. म्हणून कोणत्याही प्राणी मात्रांसाठी तू शोक करण्याची आवश्यकता नाही. तात्पर्य: भगवान श्रीकृष्ण आता अविकारी आत्म्याबद्दलच्या उपदेशाचा शेवट करतात. अमर आत्म्याचे अनेक प्रकारे वर्णन केल्यानंतर भगवान श्रीकृष्ण ठामपणे सिद्ध करतात की आत्मा हा अमर आहे आणि शरीर हे क्षणिक आहे. यासाठीच आपले पितामह भीष्म आणि गुरु द्रोण यांची हत्या होईल म्हणून क्षत्रिय या नात्याने अर्जुनाने
युद्ध कर्तव्याचा त्याग करणे योग्य नाही. भगवान श्रीकृष्णांच्या अधिकृत प्रमाणांवरून मनुष्याने निश्चितपणे जाणले पाहिजे की भौतिक शरीराहूनही भिन्न असा आत्मा असतो. असे नाही की आत्मा नावाची गोष्टच अस्तित्वात नाही, किंवा रासायनिक प्रक्रियांमुळे भौतिक परिपक्वतेच्या एका विशिष्ट अवस्थेमध्येच जीवनाची लक्षणे प्रकट होतात. आत्मा जरी अमर असला तरी हिंसेला प्रोत्साहन दिलेले नाही, पण त्याचबरोबर युद्ध काळामध्ये आवश्यकता असल्यामुळे हिंसेचा निषेधही केलेला नाही. अशा हिंसेची गरज लहरी खातर न ठरविता भगवंतांच्या आज्ञेवर आधारित असली पाहिजे. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून इथे कुठेतरी आत्मज्ञानाचा भगवंत शेवटच्या टप्प्यावरती आहोत आपण या श्लोकामुळे. तर 30 पर्यंत जसं आपण म्हटलं की याच्या आधीचे जे काही 12-13 श्लोक आहेत, तर त्याच्यामध्ये पूर्ण शरीर आणि आत्म्याविषयीचं जे ज्ञान आहे हे जाणण्याचा पुरेपूर प्रयत्न आणि भगवंतांनी श्रीकृष्ण अर्जुनाला याबद्दलचं जे ज्ञान आहे की अशा या अविकारी आत्म्याबद्दलच्या उपदेशाचा भगवंत इथे शेवट करत आहेत. अमर आत्म्याचे अनेक प्रकारे वर्णन केल्यानंतर भगवंत ठामपणे सिद्ध करतात की आत्मा हा अमर आहे आणि शरीर हे क्षणिक आहे, जसं नश्वर आहे शरीर. आणि म्हणून पितामह भीष्म आणि गुरुद्रोण यांची हत्या होईल म्हणून तू क्षत्रिय या नात्याने आपल्या युद्ध कर्तव्याचा त्याग करणे हे अजिबात योग्य नाहीये. आणि म्हणूनच त्यांच्या प्रमाणावरून या अधिकृत प्रमाणांवरून भगवान श्रीकृष्णांच्या अधिकृत प्रमाणांवरून मनुष्याने निश्चितपणे जाणले पाहिजे की भौतिक शरीराहूनही भिन्न असा आत्मा असतो. आणि आत्म्याचं जसं आपण या आत्म्याचे गुणधर्म जाणले, मग ज्यांना या मायावादी लोकांना किंवा ज्या काही लोकांना भगवंतांच्याच अस्तित्वावर आणि भगवंतांच्याच असण्यावर कुठेतरी शंका आहे आणि भगवंतांना जे मानत नाहीयेत त्यांना या आत्मज्ञानाचं जाणणं खूप कठीण आहे. मग त्यांच्यामध्ये तो आत्मा हा कुठेतरी त्या केमिकल्सनी बनलेला आहे आणि अशा प्रकारचा रासायनिक प्रक्रियांमुळे अशा प्रकारची लक्षणं निर्माण होतात, कारण त्यांच्यामध्ये आत्म्याचं अस्तित्वच नाही. आणि म्हणून त्या रासायनिक कुठेतरी त्या सगळ्या क्रियांमुळे मग ती लक्षणे प्रकट होतात, असं काहीतरी त्यांचं मत असतं. पण हा आत्मा अमर असला तरी मग आपण आधीच्या अध्यायांमध्ये श्लोकांमध्ये जे जाणलं की हिंसेला प्रोत्साहन देत नाही, नाहीतर मग शरीर नाही आत्मा आहे, मग त्या शरीराला मारलं तरी काय होतंय. आणि म्हणूनच तो आत्म्याचा तो तुकडे कापता येत नाही किंवा काहीच करता येत, मग आत्म्याला काही होणार नाही, मग शरीराला मारलं तर काय तर ते पण कुठेतरी अयोग्य आहे आणि अनैतिक आहे. कारण मग इथे कुठेतरी त्या मुक्या जनावरांना कारण स्वार्थासाठी मारलं जातं. ती जी भावना आहे ना, ती भावना अतिशय चुकीची भावना आहे. द्वेषापोटी मत्सरापोटी स्वतःच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी स्वतःची तृषा भागवण्यासाठी या गोष्टी केल्या जातात, हे जाणलं पाहिजे. आणि म्हणूनच अशा हिंसेची जी गरज आहे ती भगवंतांच्या आज्ञेनुसार शक्य नाहीये. इथे भगवंतांसाठी अर्जुन लढतोय, भगवंतांनी या सगळ्यांना मारलंय, ते अधर्माविरुद्ध युद्ध आहे. इथे कुठेही भगवंतांची परवानगी असल्याशिवाय भगवंतांच्या परवानगीशिवाय गवताचं पातं देखील हलत नाही. इच्छा करू शकता तुम्ही कितीही, पण त्या इच्छेला परवानगीची आणि ती अनुमती जी आहे ती अनुमती ही भगवंतांचीच असली पाहिजे. कारण कितीही इच्छा केल्या तरी त्या इच्छा करण्याचं स्वातंत्र्य आहे, पण ते पूर्ण करण्याचं स्वातंत्र्य हे पूर्णपणे भगवंतांच्या इच्छेवर अवलंबून आहे. आणि म्हणूनच या भगवंतांची आज्ञा असल्याशिवाय निश्चितच हे शक्य नाहीये. म्हणून अशी हिंसा कुठल्याही काय म्हणतात ना एक्सक्युजेस खाली तुम्ही कुठल्याही प्रकारच्या व्हायलन्सला काय म्हणतात ना समर्थता देऊ शकत नाही आणि त्याचं समर्पण काय म्हणतात ना त्याचं समर्थन करू शकत नाही तुम्ही. नाहीतर एखादा म्हणतोय हो आम्ही मारलं तरी काय होतंय, मग मी मांसाहार केला तरी काय होते ना, तिथे ते अनैतिक आहे, तिथे ते चुकीची गोष्ट आहे. कारण ते मुक जनावर आहे, त्याच्याही शरीरामध्ये जी आत्मा आहे परमात्मा आहे. आणि म्हणून स्वतःच्या कुठेतरी स्वार्थासाठी आणि स्वतःच्या इच्छेसाठी स्वतःचे तेवढे उपभोगाच्या कारणासाठी त्या गोष्टी करणं हे निश्चितच चुकीचं मानलं गेलेलं आहे. आणि मग पुढे जाऊन आपल्याला आता जाणायचं आहे की जे आपण 2:30-31 पासून पुढच्या 37 पर्यंतच्या ज्या श्लोकांपर्यंत मगाशी त्या ब्रेकअप जो जाणला आहे, की मग ही जी आता पुढचं की जी मला आनंद वाटत नाही हे जे कारण आहे त्या कारणाची कारण मीमांसा आणि भगवंतांनी त्याचं कुठेतरी निराकरण केलंय त्याच्या प्रश्नाचं. आणि भगवंतांनी ते ज्ञान अर्जुनाला दिलं. स्वधर्मोऽपीचावेक्षं नविकम्पी तू महर्षी धर्म्याद्धि युद्धात् श्रेयो अन्यत्
अन्य क्षत्रियस्य न विद्यते. हरे हरे कृष्ण. कृष्ण. वाचा हरे विनोद. कृष्ण. हरे. क्षत्रिय या नात्याने तुझ्या विशिष्ट कर्तव्याचा विचार केला असता तू जाणले पाहिजे की तुला धर्मतत्वांसाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ असे इतर कोणतेही कार्य नाही. यास्तव तू संकोच करण्याची आवश्यकता नाही. तात्पर्य: सामाजिक व्यवस्थेसाठी असणाऱ्या 4 वर्णामधील द्वितीय वर्णाला क्षत्रिय म्हटले जाते व हा वर्ण उत्तम राज्यकारभार करण्यासाठी असतो. क्षत म्हणजे पीडा किंवा इजा. जो पीडा होण्यापासून रक्षण करता त्याला क्षत्रिय म्हटले जाते. त्रायते संरक्षण देणे. क्षत्रियांना अरण्यात शिकार करण्याचे प्रशिक्षण दिले जाते. क्षत्रिय अरण्यात जाऊन वाघाला समोरासमोर आव्हान देत असत आणि वाघाबरोबर तलवारीने झुंज देत असत. वाघाची शिकार झाल्यावर त्याचे त्याचे राजकीय मानसन्मानाने अंत्यसंस्कार केले जात असत. जयपूर संस्थानचे क्षेत्रीय राजे आजतागायत या पद्धतीचे पालन करीत आहेत. क्षत्रियांना विशेषत्वे आव्हान देण्याचे आणि हत्या करण्याचे प्रशिक्षण दिले जाते. कारण काही वेळा धार्मिक हिंसा ही आवश्यक बाब असते. म्हणून क्षत्रिय एकदम संन्यास आश्रम स्वीकारू शकत नाही. राजकारणात अहिंसा ही राजकीय चाल किंवा धोरण ठरू शकते, पण एक अविभाज्य तत्व म्हणून ती असू शकत नाही. धार्मिक न्याय संहितेमध्ये सांगण्यात आले आहे की माताजी वेश्तो न्यून्यं जिह्वासन्तो महीक्षितः युद्धमानः परं शक्त्या स्वर्गं यान्तपरां मुखः. यज्ञेषु पशवो ब्रह्मन् हन्यन्ते सततं द्विजैः. संस्तुताः किल मन्त्रैश्च तेऽपि स्वर्गं वाप्नुवन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. रणभूमीवर एखादा राजा किंवा क्षत्रिय त्याचा मत्सर करणाऱ्या राजाशी लढतो तेव्हा मृत्यूनंतर तो स्वर्ग प्राप्ती करण्यास योग्य होतो. त्याचप्रमाणे ब्राह्मणही यज्ञामध्ये पशूंची आहुती देऊन स्वर्ग प्राप्ती करतात. म्हणून धार्मिक तत्व पालनासाठी रणभूमीवर हत्या करणे आणि यज्ञामध्ये पशूंची आहुती देणे यामुळेच हिंसक कृती मानल्या जात नाही. कारण यामध्ये धर्मतत्वे संबंधित असल्यामुळे प्रत्येकालाच लाभ होतो. यज्ञ बळीला एका योनीतून दुसऱ्या योनी या प्रकारे उत्क्रांती मार्गातून न जाता तात्काळ मनुष्य जीवनाची प्राप्ती होते. युद्धभूमीवर मारल्या गेलेल्या क्षत्रियांनाही यज्ञ बळी देऊन स्वर्ग प्राप्ती करणाऱ्या ब्राह्मणांप्रमाणेच स्वर्ग प्राप्ती होते. स्वधर्म किंवा विशेष कर्तव्ये 2 प्रकारची आहेत. जोपर्यंत मनुष्य मुक्त होत नाही तोपर्यंत त्याने विशिष्ट शरीरानुसार मोक्ष प्राप्तीसाठी धर्म तत्वाप्रमाणे कर्तव्य करणे आवश्यक आहे. जेव्हा एखादा काय झालं नाही, हा तुमचा आवाज एकदम गेला. जेव्हा एखादा मुक्त होतो तेव्हा त्याचा स्वधर्म किंवा त्याची विशिष्ट कर्तव्ये शारीरिक स्तरावर नसल्यामुळे त्याच्या स्वधर्माला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते. ब्राह्मण आणि क्षत्रियांना शारीरिक स्तरावर विशिष्ट नियत कर्तव्य नेमून दिलेली असतात आणि त्यांचे पालन करणे अनिवार्य असते. स्वधर्म भगवंताने नेमून दिलेला आहे आणि याचे स्पष्टीकरण 4थ्या अध्यायात केले जाईल. शारीरिक स्तरावर स्वधर्माला वर्णाश्रम धर्म किंवा मानवाच्या आध्यात्मिक ज्ञानप्राप्तीचा मूलभूत आधार असे म्हटले जाते. मानवी संस्कृतीचा प्रारंभ वर्णाश्रम धर्म किंवा प्राप्त शरीराच्या विशिष्ट गुणांनुसार नेमून दिलेल्या कर्तव्यांपासून होतो. ज्येष्ठ व्यक्तींच्या आज्ञेनुसार कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये त्या त्या प्रकारचे कार्य केल्याने मनुष्याची जीवनातील उच्चस्तर अवस्थेमध्ये उन्नती होते. हरे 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 कृष्ण. इथे आता या श्लोकापासून आपण जाणतो आहोत की आनंद नाही तर मग हे युद्ध करून मला काहीही आनंद मिळणार नाहीये असं कुठेतरी अर्जुनाला सांगायचंय. आणि या कारणास्तव जसं आपण ही 5 कारण बघितली त्यातलं दुसरं कारण हे आहे. पहिलं जे करुण आहे मग त्याला आनंद न वाटणं. त्यानंतर आहे की कुठेतरी
म्हणजे आपण काहीतरी पापमय करतो आहोत, आपण काहीतरी पापी गोष्ट करतो आहोत आणि आपल्याला आपण पाप लागेल, आपल्याला गुरु हत्येचं आणि आपल्या पितामहांच्या हत्येचं पाप लागेल, ही तिसरी मनामध्ये कारण आहे. त्यानंतर कौटुंबिक परंपरेला आपण धोका निर्माण करायला आणि या सगळ्यामुळे कुठेतरी असमंजस झालेला अर्जुन, अशी ही कारणं आहेत. आणि म्हणून त्यातल्या दुसऱ्या कारणाला सांगताना भगवंत आता सांगतायत की क्षत्रिय, अर्जुन हा एक क्षत्रिय आहे आणि सामाजिक व्यवस्थेसाठी लागणाऱ्या 4 वर्णांमध्ये द्वितीय वर्णाला क्षत्रिय, मग कुठेतरी आपण जे मूड ऑफ नेचर म्हणणार आहोत, कुठेतरी हे जे त्रिगुणिक आपण ज्या 14व्या अध्याय जो आपण शिकणार आहोत, की जिथे आपण त्या तीन गुणांना मग गुणात्रय विभाग होईल, गुणत्रय विभाग होईल असं या 14व्या अध्यायाचं नाव आहे. तिथे आपण सत्व, रज आणि तम, मग अशा प्रकारे ब्राह्मण हा सत्व गुणामध्ये असतो, क्षत्रिय हा सत्व आणि रजगुणामध्ये असतो, त्यानंतर वैश्य हा कुठेतरी रजगुणांमध्ये असतो आणि पुन्हा क्षुद्र जो आहे तो रजो आणि तमो गुणामध्ये असतो. अशा प्रकारे या गुणांची सुद्धा विभागणी, म्हणजे ही जी विभागणी आहे ही गुणकर्मांनुसार आहे, कुठल्याही प्रकारचा धर्म जात यानुसार नाही, तर ते गुण आणि त्यांची गुणांप्रमाणे केली जाणारी कर्म याप्रमाणे ती वर्णाश्रम पद्धती आधारित आहे, जी भगवंतांनी निर्मित केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे हे जे क्षत्रिय आहे, क्षत म्हणजे पीडा, पीडा करून ज्याप्रमाणे संरक्षण जे देतात, त्रायते, त्रायते म्हणजे संरक्षण देणारे, या पीडेपासून म्हणजे कशाही पासून प्रोटेक्शन करणारे असे क्षत्रिय आहेत, जे राज्य करणारे सुद्धा आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे की हे जे क्षत्रिय आहेत, क्षत्रिय जेव्हा एखाद्या अधर्माविरुद्ध युद्ध करता आहेत आणि ते सपोज आता क्षत्रिय मग पूर्वीचे राजे रजवाडे जे आपण म्हणतो की ते त्याप्रमाणे वाघाची शिकार केल्यानंतर सुद्धा त्याला ते वाघाबरोबर तलवारीने झुंज देत आणि शिकार झाल्यावर मान सन्मानाने त्याचा अंत्यसंस्कार केले जायचे. याप्रमाणे जयपूर संस्थानचे क्षत्रिय राजे आज तागायत ही गोष्टी प्रथा या चालवतात. आणि मग ही जी हिंसा, म्हणून या हिंसेला कुठेही धर्मामध्ये स्थान नाहीये. पण ज्या यज्ञ बळीमध्ये आपण ऐकू आणि आपण म्हणू की मग कशा प्रकारे या गोष्टींचं समर्थन केलं जातं, तर इथे कुठेतरी वेदामध्ये आणि शास्त्रामध्ये ही गोष्ट सांगितलेली आहे की जेव्हा यज्ञामध्ये त्या पशुला आणि ज्या प्राण्याची आहुती दिली जाते, तर जे ती आहुती देता आहेत त्या ब्राह्मणाला तात्काळ स्वर्गप्राप्ती, म्हणजे हे जे ब्राह्मण त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत त्यांना निश्चितच स्वर्गप्राप्ती होते. आणि अशा वेळेला ते जे पशु, जो काही पशु तिथे आहुती दिला जातोय, त्या पशुला अनेक योनींमधून न जायला लागता त्याला तात्काळ मनुष्य जन्माची प्राप्ती होते, की जिथे तो आपला आध्यात्मिक प्रवास पुढे चालू करू ठेवू शकेल. आणि अशा प्रकारे त्या म्हणजे जे आहुती दिल्या जाणाऱ्या पशुविषयी अशा प्रकारे सांगितलेलं आहे. आणि म्हणून ही जी अहिंसा आहे, ही जी हिंसा आहे, हिला कुठेतरी अशा प्रकारे समर्थन दिलंय आणि म्हणून तिला कुठेही निषिद्ध मानलं गेलेलं नाहीये. आणि म्हणून पण काही वेळेला ही धार्मिक हिंसा ही आवश्यक बाब असते, म्हणजे ज्याप्रमाणे धर्माच्या बाजूने लढून क्षत्रियांना सुद्धा जेव्हा असं करायला लागतं तेव्हा ते अधर्माच्या बाजूने लढतायत. जसं एखादा ब्राह्मण जेव्हा अशा प्रकारची आहुती देतोय आणि ती आहुती काही वेद कार्यासाठी, काही धार्मिक कार्यासाठी केली जाते, तेव्हा निश्चितच त्याला स्वर्गप्राप्ती होते, कारण तिथे कुठेतरी पुण्यकर्म केलं जात आहे त्या व्यक्तीकडून. आणि त्याचप्रमाणे अशा प्रकारे जेव्हा क्षत्रिय क्षत्रिय जेव्हा एखाद्या अधर्माविषयी अधर्माच्या विरुद्ध जाऊन हिंसा करतात, तर त्याप्रमाणे ती हिंसा पुन्हा कुठेतरी अयोग्य मानली जात नाही, त्यांनाही स्वर्ग सुखाची प्राप्ती होते. आणि म्हणून इथे दिलंय या श्लोकाचा एक मतितार्थ म्हणून, ज्याचा संदर्भ आहे धार्मिक न्याय संहितेमध्ये, की रणभूमीवर एखादा राजा किंवा क्षत्रिय त्याचा मत्सर करणाऱ्या राजाशी लढतो तेव्हा मृत्यूनंतर त्याला स्वर्गप्राप्ती होते. आणि त्याचप्रमाणे ब्राह्मण यज्ञामध्ये पशुची आहुती देऊन स्वर्गप्राप्ती करतात. अशा प्रकारे हे जाणून घ्यायचं आहे की मग अधर्माविरुद्ध या केलेल्या गोष्टी आहेत त्या कुठल्याही प्रकारचं पाप इन्कर केलेल्या म्हणत नाहीत, कुठल्याही प्रकारच्या पापाला कारणीभूत नाहीयेत. आणि त्याचप्रमाणे एखाद्या क्षत्रियाने सुद्धा एखाद्याला मारलं, अधर्माविरुद्ध जाऊन त्या अधर्मी लोकाला मारलं, तर निश्चितच कुठेही त्यामध्ये पाप ही भावना येत नाही. आणि म्हणूनच ती कुठल्याही प्रकारच्या हिंसक कृतीय मानल्या जात नाहीत. यामध्ये धर्मतत्व संबंधित असल्यामुळे प्रत्येकाला त्याचा लाभच होतो. यज्ञबळीला एका योनीतून दुसऱ्या योनीत या प्रकारे जेव्हा उत्क्रांती मार्गातून न जाता तात्काळ मनुष्य योनी, जसं मी आता म्हटलं की अशा या पशुला तात्काळ मनुष्य योनी प्राप्त होते आणि त्याला स्वर्ग प्राप्ती निश्चितच होऊ शकते.
आणि म्हणून मग ज्याप्रमाणे आपण या वर्णाश्रम पद्धतीला बघितलंय, 4थ्या अध्यायामध्येही याचा उल्लेख पुन्हा येणार आहे की या स्वधर्माविषयी, मग जो स्वधर्म म्हणजे जी पर्सनल जी काही गोष्टी केल्या जातात, ही जी स्वधर्म म्हणजे माझं कर्तव्य काय आहे, त्या प्रकारची 2 कर्तव्य आहेत. एक कुठेतरी कंडिशन म्हणजे कंडिशन स्वधर्म आहे तो, आणि एक कुठेतरी लिबरेटेड म्हणजे कुठेतरी मुक्त असा आहे, एक कुठेतरी बांधील आहे, एक कुठेतरी मुक्त आहे. कारण हा बांधील जो आहे तो ड्युटीज म्हणून करतोय, पण जो जो कोणी कुठेतरी अटॅचडच नाहीये, त्या गोष्टींशीच अटॅच नाही, तो भगवंतांच्या सेवेसाठी सगळं करतो. आणि म्हणूनच हा बदलचा हा फरक खूप जाणून घेणं गरजेचं आहे. मानवी संस्कृतीचा प्रारंभ हा वर्णाश्रम धर्म आणि प्राप्त शरीराच्या विशिष्ट गुणांनुसार नेमून केलेल्या कर्तव्यापासून होतो. तर अशा प्रकारे या गोष्टीला सखोलपणे जाणून घेणं हे खूप गरजेचं आहे. स्वधर्माविषयी विचारलं जाऊ शकतं किंवा अनेक, मग त्याच्यावरती आपण पुन्हा काही हे ठेवूया आणि असेलही तुमचं इंटरॅक्शन थोडं, तर ज्यामध्ये आपल्याला पुन्हा चर्चा करता येईल. तर अशा प्रकारे या आज्ञेचं ज्येष्ठ व्यक्तींच्या आज्ञेनुसार कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये त्या त्या प्रकारचे कार्य केल्याने मनुष्याच्या जीवनातील उच्चतर अवस्थेमध्ये उन्नती होते. अशा प्रकारे आज्ञेनुसार, भगवंतांच्या आज्ञेनुसार, आणि म्हणूनच अशा या भगवंतांनी दिलेल्या आणि या वर्णाश्रम पद्धतीला जाणून मनुष्य जीवनातील उच्चतर अवस्थेमध्ये उन्नती होते. अशा प्रकारे त्याच्या उच्चस्तर योनींमध्ये त्याला जन्म प्राप्त होतो. यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रियः पार्थ लभन्ते युद्धमिदृशम् युद्धमिदृशम् सुखिनः क्षत्रिय, एक मिनिट हा, एक सेकंड, यासारखे. ओके, युद्धमिदृशम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचू का? वाचा माझा. मिनल हे वाचा. मिनल माताजी वाचतायत का? वाचू का? हो. हा वाचा ना, मिनल माताची. एक एक करून दोघींनी वाचा, एकदा तुम्ही एकदा तुम्ही, हरकत नाही. क्षत्रिय या नात्याने तुझ्या विशिष्ट कर्तव्याचा विचार केला असता तू जाणले पाहिजे की तुला धर्मतत्वांसाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ असे इतर कोणतेही कार्य नाही. यास्तव तू संकोच करण्याची आवश्यकता नाही. तात्पर्य हे मॅडम आपण वाचलंय खरं. तुम्ही हा संस्कृत श्लोकही वाचला, नवीन नाही श्लोकच ऍक्च्युली, वाचायचं. हो हो नाही, हो, नवीन श्लोक श्लोकच वाचला वाचायचा. नाही श्लोक माताजींनी आता. वाचला मी, माताजी हे श्लोक पार्थ आहे वाचलाय. चालू. तुम्ही आता अर्थ वाचा, यदृच्छयाचोपपन्नं 32वा श्लोक आहे. स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रिया पार्थ आलाय श्लोक, लभन्ते हा वाचा दुःखमिदृशम्. या. हे पार्थ, ज्या हम्म. क्षत्रियांना अशा युद्धाची संधी प्रयत्न न करताही येते ते खरोखरच सुखी आहेत, कारण या संधीमुळे त्यांच्यासाठी स्वर्गाची द्वारे सताळ उघडी होतात. तात्पर्य अर्जुन जेव्हा म्हणाला की मला या युद्धापासून कल्याणकारक असे काहीच दिसत नाही, यामुळे शाश्वत नरकवासच भोगावा लागेल, तेव्हा अर्जुनाच्या या प्रवृत्तीची विश्वाचे आदिगुरु भगवान श्रीकृष्णांनी निंदा केली होती. अर्जुनाने विविध विधाने केवळ अज्ञानामुळेच केली होती. अहिंसक बनून त्याला त्याचे नियत कर्म करावयाचे होते. क्षत्रियाने रणांगणावर असूनही अहिंसक बनावे हे मूर्खांचे तत्वज्ञान आहे. महान ऋषी आणि व्यासदेवांचे पिता पराशर मुनी आपल्या पराशर स्मृतीत सांगतात की क्षत्रियो हि प्रजा रक्षन् शस्त्र प्राणी प्रदंडयन् निर्जित्य परसैन्यादी क्षितीम धर्मेण पालयेत. सर्व प्रकारच्या संकटातून प्रजेचे रक्षण करणे हे क्षत्रियांचे कर्तव्य आहे. यासाठी तसेच कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी त्याला योग्य बाबतीत हिंसेचा वापर करावा लागतो. म्हणून त्याला राज्याच्या सैन्याचा निपात करावा लागतो आणि याप्रमाणे धर्मतत्वानुसार त्याने जगावर राज्य करावे. या सर्व बाबींचा विचार केल्यास अर्जुनाने युद्धापासून परावृत्त होण्याचे काहीच कारण नव्हते. जर त्याने शत्रूवरती विजय प्राप्त केला असता तर त्याला राज्योपभोग घेता आला असता, आणि जर युद्धामध्ये तो मारला गेला असता तरी त्याची स्वर्गलोकाप्रत उन्नती झाली असती, कारण तेथील द्वारे त्याच्यासाठी सताळ खुली होती. दोन्हीपैकी कोणत्याही परिस्थितीत युद्ध करणे त्याला लाभदायकच होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. येस, आपण हा श्लोक वाचलेला, पण छान तुम्ही पुन्हा वाचलात ना, खूप छान. तर अशा प्रकारे क्षत्रिय असल्याचं म्हणजे इथे कुठेतरी जसं आपण स्वधर्माविषयी बघितलं
आधीच्या श्लोकामध्ये, की स्वधर्माचे दोन प्रकार, कंडिशन सोल आणि कुठेतरी लिबरेटेड, म्हणजे कुठेतरी बांधिलकी आहे आणि मुक्ती मिळालेली आहे. तर अशा प्रकारे ही जी गोष्ट आहे, ही ही कुठेतरी स्वतःचा धर्म, म्हणजे मग इथे कुठेतरी वर्णाश्रम पद्धती जी सांगितलेली आहे, आणि म्हणूनच त्याप्रमाणे क्षत्रियाचा धर्म हा निश्चितच राज्य करणे, युद्ध करणे हा होतो. आणि म्हणूनच या प्रवृत्तीचे, की या युद्धापासून कल्याणकारक मला, की इथे कुठेतरी अर्जुनाची ही जी मनोवृत्ती आहे, ही या सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करते. आणि म्हणूनच सामान्य माणसाच्या मनातले विचार, की मला त्याच्यात कुठेच काही रस नाही, मला त्याच्यापासून काहीच लाभ मिळत नाही, का या गोष्टी करायला पाहिजे, का मी ते स्वातंत्र्य घ्यायचं, का मी ते युद्ध लढायचं आणि कशासाठी जिंकायचं, तर मला त्याच्यामध्ये काहीच स्वारस्य वाटत नाही. पण अर्जुनाने अशी विधाने केवळ अज्ञानामध्येच केली होती. आणि म्हणून भगवंतांनी तिथे त्याची निंदा केली होती, कारण हे तुला शोभत नाही. तू एक क्षत्रिय आहेस, तुझा हा भ्याडपणा, पळकुटेपणा, तुझा शत्रू तुझी प्रशंसा करणार नाही, तुझी निंदाच करेल. आणि त्या निंदेपेक्षा जास्त असा अपमान कुठलाच एखाद्या क्षत्रियाला असू शकत नाही. अगदी मरणप्राय यातना अशा प्रकारे त्यांनी त्याचं वर्णन, की हा अपमान म्हणजे एखाद्या क्षत्रियाचा अपमान, जेव्हा तुम्ही युद्धालाच नकार देता. आणि म्हणून क्षत्रियाने रणांगणावर असूनही अहिंसक बनावे, हे मूर्खांचे तत्वज्ञान आहे. म्हणूनच तिथे जेव्हा अर्जुन म्हणतोय, की मला हे युद्ध नाही करायचं आणि मला जंगलात जाऊन संन्यास घ्यायचाय, तिथे भगवंत निश्चित ते खोडून काढतात. आणि म्हणून भगवंतांनी तिथे त्याचा जो अप्रोच आहे, तिचा दृष्टिकोन जो आहे, तो दृष्टिकोन पूर्णपणे बदललाय, की तू जो विचार करतोयस तो विचार तू करू नकोस. इथे पराशर मुनींच्या पराशर स्मृतीमधलं संदर्भ दिलेला आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे एक क्षत्रिय तारणारा असतो हो तो. आणि म्हणून त्याचं कर्तव्य त्यांनी बजावलंच पाहिजे. म्हणून कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता त्यांनी योग्य बाबतीत हिंसेचा वापर करणं कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये पाप असू शकत नाही. म्हणून शत्रू राज्याचा सैन्याचा निपात करावा लागतो, आणि त्यामुळे धर्मतत्वानुसार त्याने त्या जगावर राज्य करावे. अशा प्रकारे तो कुठेतरी क्षत्रिय धर्म निभावत असतो. आणि म्हणूनच अशा या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर अर्जुनाने युद्धात म्हणून परावृत्त होणं हा प्रश्नच येत नाही. आणि त्यातूनही भगवंत सांगतायत अर्जुनाला, की तू तर क्षत्रिय म्हणून तू टाळूच शकत नाहीस, पण ऍट द सेम टाइम तू हा विचार कर, की युद्ध केलंस, तू जिंकलास, तर तुला राज्य उपभोगायचंय. आणि युद्ध नाही केलंस आणि तू लढता लढता मेलास, युद्ध केल्यावर तू आता त्याच्या दोन गोष्टी असणार ना. युद्ध केल्यावर भगवंत त्याला काय करतायत, कन्व्हिन्स, आणि भगवंत समजावून सांगतायत, की तू युद्ध केलं पाहिजे. मग युद्ध करताना काय होऊ शकेल, एकतर तो जगेल, नाही तर एक तर तो मरेल. मग आता जगल्यानंतर भगवंत सांगतायत, की तू जर इथे पृथ्वी तलावरती तू राज्य करणार आहेस, कारण तू ते युद्ध जिंकणार आहेस. ऍट द सेम टाइम तू हरलास किंवा त्या प्रकारे तू मारला गेलास या युद्धामध्ये, तरीही तुला स्वर्गप्राप्ती होणारच आहे. हे भगवंत खात्री देतात, ग्वाही देतात याची भगवंत. आणि म्हणूनच दोघोपैकी कोणत्याही परिस्थितीत युद्ध करणे हे त्याला लाभदायकच होते, की त्याने युद्ध करणं हे त्याच्या दृष्टीने योग्य गोष्टच होती. कारण जरी तो लढवय्या होता आणि मारला गेला, तरी त्याला काळजी नव्हती, पुन्हा त्याला निश्चितच मुक्ती मिळणार होती. अथ चेत्त्वमिमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि, ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि. हरे कृष्ण. विनिता हरे माताजी. कृष्ण. परंतु तू जर धर्मयुद्ध करण्याचे तुझे कर्तव्य केले नाहीस, तर कर्तव्य करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे तुला निश्चितपणे पाप लागेल, आणि याप्रमाणे योद्धा म्हणून तू तुझी कीर्ती गमावशील. तात्पर्य: अर्जुन हा प्रसिद्ध योद्धा होता, आणि भगवान शंकरांसहित इतर देवदेवतांशी युद्ध करून त्याने कीर्ती प्राप्त केली होती. शिकाऱ्याच्या वेशात आलेल्या भगवान शंकरांना युद्धात त्याने पराभव करून त्यांना प्रसन्न केले व पाशुपतास्त्र नावाचे अस्त्र वरदान म्हणून प्राप्त केले. अर्जुन महान योद्धा होता हे प्रत्येकाला माहित होते. दुर्योधनांनीही त्याला आशीर्वाद दिले व असे अस्त्र वरदान दिले की ज्या योगे तो आपल्या गुरुचाही वध करू शकत होता. त्याचा पिता व स्वर्गाचा राजा इंद्र यांच्या सहित इतर अनेक अधिकारी व्यक्तींकडून त्याने युद्ध करण्याच्या पात्रतेबद्दलची विश्वसनीयता प्राप्त केली होती. म्हणून जर त्याने युद्धाचा त्याग केला
तर त्याने आपल्या क्षत्रियाचे कर्तव्यच टाळले असे नव्हे, तर तो आपली कीर्ती आणि नावलौकिकही गमावून बसला असता. याप्रमाणे नरकात जाण्यासाठी त्याने स्वतःचाच राजमार्ग बनवला असता. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास, तो युद्ध करून नव्हे, तर युद्धापासून माघार घेतल्यामुळे नरकात गेला असता. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आणि म्हणूनच अर्जुन हा की तू जर धर्मयुद्ध करण्याचे तुझं कर्तव्य नाही केलंस, तर तिथे कुठेतरी तू मूर्खपणा करतोयस. तुझा निष्काळजीपणा आहे हा, की युद्ध केलंस तर तुला पाव नाही लागणार आहे या कुठला, कारण तिथे कुठेतरी दृष्टिकोन बदललाय प्रभूचे भगवंतांनी. आणि म्हणूनच याप्रमाणे युद्धा म्हणून तुझी कीर्ती तू गमावशील. जर तू संन्यास जाऊन घेतलास तर निश्चितच तू ही कीर्ती गमावशील. आणि म्हणून युद्ध करून नव्हे, तर युद्धापासून माघार गेल्यामुळे तू नरकामध्ये जाशील. कारण तुला जर तू युद्धात मारला गेलास तरी तुला स्वर्गप्राप्ती होणार आहे, आणि तुझं जिंकलास तरीही तुला राज्य करायचं आहे. त्यामुळे तुला कुठेतरी या दोन्हीमध्ये कुठलंही त्याचं नुकसान होणार नाहीये. अकीर्तिम चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययाम् संभावितस्य चाकीर्तिम अमरणादतिरिच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. लोक नेहमी तुझ्या अपयशाचे वर्णन करतील आणि सन्मान्य व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयंकर आहे. तात्पर्य: अर्जुनाचा सखा आणि तत्वोपदेशक या नात्याने भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला त्याच्या युद्ध करण्याच्या नकाराबद्दल अंतिम निर्णय देत आहे. भगवान म्हणतात, अर्जुना, युद्धारंभ होण्यापूर्वीच तू जर युद्धभूमी सोडून गेलास तर लोक तुला भ्याड म्हणतील, आणि जर तू म्हणत असशील की लोक काहीही अपशब्द बोलले तरी तू युद्धभूमीतून पलायन करून तुझे प्राण वाचवशील, तर माझा तुला सल्ला आहे की तू युद्धात मरणेच अधिक उत्तम आहे. तुझ्यासारख्या सन्माननीय व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयंकर आहे. म्हणून प्राणरक्षणासाठी पलायन करण्यापेक्षा तू युद्धात मरण पावणे अधिक उत्तम आहे. यामुळे माझ्या मैत्रीचा दुरुपयोग करण्यापासून आणि आपली सामाजिक प्रतिष्ठा गमावण्यापासून तुझे रक्षणच होईल. म्हणून अर्जुनासाठी भगवंतांचा अंतिम निर्णय होता की युद्धामध्ये माघार घेण्यापेक्षा त्याने युद्धात मृत्यू पत्करावा. हरे कृष्ण, हरे कृष्ण. पुन्हा हरे त्याच कृष्ण. दोन अप्रोचेसला सांगितलंय भगवंतांनी, हा. की कशा प्रकारे युद्ध केलं आणि युद्ध नाही केलंस तर कशा तुला या भ्याडपणा आहे हा निश्चितच उघडकीस येईल, आणि ही चांगली गोष्ट नाही आहे. आणि म्हणूनच मग दुष्कृती ही जी दुष्कीर्ती आहे, सन्माननीय व्यक्तीसाठी ही दुष्कीर्ती म्हणजे मृत्यूपेक्षाही भयंकर अशी गोष्ट आहे. त्यामुळे त्याच गोष्टीला पुन्हा थोडस वेगळ्या प्रकारे भगवंतांनी वर्णन केलेलं आहे, सांगितलेलं आहे. भयाद्रणादुपरतं मत्स्यन्ते त्वां महारथाः येषां च तत्त्वं येषा च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवान्. वाचू लाघवम्. हरे का? कृष्ण. हा वाचा हरे मेरी. हरे कृष्ण. वाचा. ज्या मोठमोठ्या महारथी सेनापतींनी तुझ्या नावलौकिकाची आणि यशाची वाखाणणी केली आहे, त्यांना वाटेल की केवळ भीतीमुळे तू रणांगण सोडले आहेस, आणि याप्रमाणे ते तुला तुच्छच समजतील. तात्पर्य: भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आपला निर्णय देणे चालूच ठेवले. ते पुढे म्हणतात की तू असे समजू नकोस की दुर्योधन, कर्ण आणि इतर योद्ध्यांना तू आपले बंधू आणि पितामह यांच्याबद्दलच्या करुणेमुळे रणभूमी सोडून गेलास असे वाटेल. त्यांना वाटेल की भयभीत होऊनच तू रणभूमी सोडून गेलास. अशा तऱ्हेने तुझ्या व्यक्तिमत्वाबद्दलची त्यांना असणारा आदर साफ धुळीस मिळून जाईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे महारथी आहेत, सेनापती आहेत, जे तुझ्या नावलौकिकाची यशाची वाखाणणी करता आहेत, तर त्यामुळे तू जर युद्ध सोडून गेलास तर त्यांना वाटेल की भयभीत होऊन तू रणभूमी सोडून गेलास, आणि मग तुझ्या व्यक्तिमत्वाचा असा असणारा आदर तिथे कुठेतरी ती आयडेंटिटी फार धुळीला मिळते. हो, मग भले तू अगदी श्रेष्ठ योद्धा का असेना, लाडका तो शिष्य आहे द्रोणाचार्यांचा, सगळं असून सुद्धा हा जो भ्याडपणा आहे ना, याचं समर्थन कुठेच नाही. अवाच वादांश बहून्वदिष्यन्ति तवाहितः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम्.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचा. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. यातून अधिक दुःखकर असे तुला काय आहे? तात्पर्य: प्रारंभी भगवान श्रीकृष्णांना अर्जुनाच्या अनाहूत करुणेबद्दल आश्चर्य वाटले आणि ही करुणा अनार्यांनाच साजेशी आहे असे ते म्हणतात. आता श्रीकृष्णांनी इतक्या प्रकारे बोलून अर्जुनाच्या तथाकथित करुणेच्या विरोधात स्वतःची मते पटवून दिली आहेत. हरे कृष्ण. आणि हरे म्हणूनच तुझ्या कृष्ण. योग्यतेचा, कारण अशापेक्षा अपमानास्पद तुला दुसरं काहीही असणार नाही. एका क्षत्रियाला हा जो अपमान आहे, आणि म्हणूनच श्रीकृष्णांनी इतक्या प्रकारे बोलून अर्जुनाच्या तथाकथित करुणेच्या विरोधात स्वतःची मते पटवून दिलेली आहेत. कुठेतरी ते प्रोकास्टिनेट करतोय अर्जुन, नाही करायचं युद्ध, पण भगवंत आहेत, भगवंतांना गुरु मानलंय त्यांनी, त्याप्रमाणे भगवंतांनी ज्ञान सुरू केलेलं आहे. मग अशा प्रकारे आपण त्या ज्ञानाचा योग्य प्रकारे व्यवस्थित वापर करणं आणि योग्य जाणून घेणं त्या ज्ञानाला, हे खूप आवश्यक आहे. प्रदोतीतच आहे ना मग तशी? हा, 37. सदतीसच. हतो हतो. वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महिम् तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्ण. मीनल माताजी वाचा. हरे कृष्ण. हे कौंतेया, रणभूमीवरती तू मारला जाशील आणि तुला स्वर्गप्राप्ती होईल, किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढनिश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. तात्पर्य: अर्जुनाच्या पक्षाला जरी विजयाची खात्री नव्हती, तरी त्याला युद्ध करावेच लागले असते, कारण युद्धात मारला गेल्यानेही त्याला स्वर्गलोकाप्रत उन्नत होता आले असते. हरे कृष्ण. आणि म्हणून हरे छोटे कृष्ण. परपट आहेत, त्याच्यातनं समजून हेच घ्यायचं की अर्जुनाचा क्षत्रिय धर्म आणि त्याला युद्ध हे हम्म. केलंच पाहिजे. उठ, उठ, निश्चयाने उठ, कारण ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. तुझ्या कर्तव्यापासून तू पळू शकत नाहीस. कर्तव्यपूर्ती ही अतिशय महत्वाची आहे. एक सेकंड. हा. सुख दुःखे. सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभौ जया जयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय याचा विचार न करता तू युद्धासाठी म्हणून युद्ध कर. असे केल्याने तुला पाप लागणार नाही. तात्पर्य: भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की अर्जुनाने युद्धासाठी म्हणून युद्ध करावे, कारण ही त्यांची इच्छा आहे. कृष्ण भावना भावित कार्यांमध्ये सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय यासारख्या विचारांना अजिबात थारा नाही. श्रीकृष्णांसाठी सर्व काही करणे ही दिव्य भावना आहे, कारण त्यामुळे भौतिक कार्ये बंधनास कारणीभूत होत नाही. जो आपल्या इंद्रिय तृप्ती करता सत्वगुणांमध्ये किंवा रजोगुणांमध्ये कार्य करतो, त्याला पाप अथवा पुण्यकर्मांच्या बंधनात अडकावे लागते. पण ज्या व्यक्तीने कृष्ण भावना भावित कार्यामध्ये स्वतःला संपूर्णपणे समर्पित केले आहे, त्याला सामान्यतया कर्म करणाऱ्या मनुष्याप्रमाणे कोणाच्याही बंधनात राहावे लागत नाही, किंवा तो कोणाचा ऋणीही राहत नाही. असे सांगितले जाते की, माताजी वाचन. हा, एक मिनिट. हा. देवर्षी भूतात प्रनूणां पितॄणां न किंकरो नाय मुनी च राजन् सर्वात्मनायः शरणं शरण्यं गतो मुकुंदं परिरत्य कर्तम्. इतर सर्व कर्तव्यांचा त्याग करून जो पूर्णपणे मुकुंद श्रीकृष्णांना शरण गेला आहे, तो कोणाचाही ऋणी राहत नाही. तसेच तो देवदेवता, ऋषीमुनी, मानव समाज, नातलग, मानवता किंवा पितर इत्यादींचे ऋण त्याच्यावर राहत नाही. श्री भागवतम 11.5.41 हाच संकेत श्रीकृष्णांनी अर्जुनाला अप्रत्यक्षपणे या श्लोकात दिला आहे आणि त्याचे
अधिक स्पष्ट वर्णन पुढील श्लोकात केले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि पुन्हा तेच म्हणजे साधारण आपण बघतो आहोत की 3-4 श्लोकांमध्ये म्हणजे मुख्य क्षत्रिय असल्याचं आणि अशा प्रकारे हे कर्म जो करतो आहे ते विष्णूंना अर्पण, हे भगवंतांसाठी करतो आहे. आणि सर्व कर्तव्यांचा त्याग करून जो पूर्णपणे मुकुंद श्रीकृष्णांना शरण गेला आहे तो कुठलाही बांधिलकी राहत नाही. कारण कसं आहे माहितीये का, तो जे कर्म करतो आहे इथेच आपल्याला जाणायचं आहे की कर्तव्य केलं जाते, क्षत्रिय धर्म निभावला जाणार आहे, पण ते जो कर्म आहे ते तू माझ्यासाठी कर. हे जेव्हा भगवंत अर्जुनाला आज्ञा देत आहेत ते युद्ध भगवंतांसाठी अर्जुन करतोय आणि तिथे कुठेतरी निमित्त आहे अर्जुन फक्त. आणि म्हणून हे जाणायचं आहे की तो श्रीकृष्णांना शरण गेलेला आहे, पूर्णपणे मुकुंदांना शरण गेलेला आहे. तो कुणाचाही ऋणी राहत नाही. तो देवदेवता ऋषी मुनी मानव समाज नातलग मानवता इतर पितर इत्यादींचे ऋण त्यांच्यावरती राहत नाही. तो कुठल्याही बंधनामध्ये राहत नाही. त्यामुळे मग त्या कर्मफळांचे भोग आणि त्याचे जे काही असतील त्या गोष्टी सहन करायची त्याला गरज पडत नाही. एषा ते विहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्त यथा बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधं प्रहास्यसि. हरे कृष्ण. मीनल माताजी वाचा. हरे कृष्ण. आतापर्यंत या ज्ञानाची पृथक्करणात्मक माहिती मी तुला सांगितली आहे. आता मी निष्काम कर्म कसे करावे याचे वर्णन करतो ते ऐक. हे पार्था, जर तू या ज्ञानाच्या आधारे कार्य केलेस तर कर्मबंधनातून मुक्त होऊ शकशील. तात्पर्य: वैदिक शब्दकोश निरुक्ती यात म्हटल्याप्रमाणे संख्या म्हणजे जे सर्व गोष्टींचे विस्तृत रूपात वर्णन करते आणि जीवात्म्याच्या स्वरूप स्थितीची माहिती सांगणारे तत्वज्ञान म्हणजे हे सांख्य तत्वज्ञान होय. योग हा इंद्रिय निग्रह करण्याशी संबंधित आहे. अर्जुनाचा युद्ध न करण्याचा प्रस्ताव हा इंद्रिय तृप्तीवरती आधारित होता. आपले आद्य कर्तव्य विसरून त्याला युद्धापासून परावृत्त व्हावयाचे होते. कारण त्याला वाटत होते की धृतराष्ट्रपुत्र, चुलते, बंधू इत्यादींची हत्या करून राज्योपभोग घेण्यापेक्षा त्यांची हत्या न करताच आपण सुखी होऊ. दोन्ही गोष्टी मूलतः इंद्रिय तृप्तीवरच आधारित होत्या. बुद्धी आणि कर्तव्यांचा त्याग केला तरीही नातलगांवरती विजय प्राप्त करून मिळणारे सुख आणि नातलगांना जिवंत पाहून मिळणारे सुख ही दोन्ही सुखे वैयक्तिक इंद्रिय तृप्तीवरती आधारित आहेत. म्हणून श्रीकृष्णांना अर्जुनाला सांगावयाचे होते की आपल्या पितामहांच्या शरीराचा वध केल्याने तो त्यांच्या आत्म्याचा वध करणार नव्हता. पुढे ते सांगतात की भगवंतांसहित सर्व उपस्थित व्यक्तींचे स्वत्व नित्यच असते. त्या सर्व व्यक्तींना भूतकाळात स्वत्व होते, वर्तमान काळात स्वत्व आहे आणि भविष्य काळातही त्यांना स्वत्व राहील. कारण आपल्याला सनातन काळासाठी सत्व आहे. आपण केवळ विविध प्रकारे आपला शारीरिक पोशाख बदलतो, परंतु वास्तविकपणे भौतिक बंधनातून मुक्त झाल्यावरही आपण आपले स्वत्व ठेवतो. आत्मा आणि शरीराचे पृथक्करणात्मक ज्ञान भगवान श्रीकृष्णांनी अत्यंत विस्तृतपणे सांगितले आहे आणि आत्मा आणि शरीर यांच्याबद्दल विविध दृष्टिकोनातून सांगण्यात आलेल्या तत्वज्ञानालाच निरुक्ती शब्दकोशाप्रमाणे सांख्य तत्वज्ञान असे या ठिकाणी म्हणण्यात आले आहे. तोतया कपिलांच्या सांख्य तत्वज्ञानाचा या सांख्य तत्वज्ञानाशी काडी मात्रही संबंध नाही. नास्तिक कपिलाच्या सांख्य तत्वज्ञानाच्याही फार पूर्वी भगवान श्रीकृष्णांचे अवतार मूळ भगवान कपिल यांनी श्रीमद भागवतात आपली माता देवहूतीला सांख्य तत्वज्ञान सांगितले होते. त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की पुरुष किंवा परमेश्वर हेच कर्ता आहे आणि प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकून ते सृष्टीची निर्मिती करतात. या गोष्टीचा वेद आणि गीता स्वीकार करते.
वेदांमधील वर्णनांवरून आपल्याला कळून येते की परमेश्वरांनी प्रकृतीमध्ये केवळ दृष्टिक्षेपाद्वारे अनुरूप जीवात्मे प्रवेशित केले. हे सर्व जीवात्मे इंद्रिय तृप्ती खातर भौतिक प्रकृतीमध्ये कार्य करीत आहेत आणि भौतिक प्रकृतीच्या प्रभावाखाली ते स्वतःला उपभोक्ता समजत आहे. ही मनोवृत्ती मोक्षाच्या अंतिम क्षणापर्यंत टिकून राहते. त्यावेळी जीवात्मा भगवंतांशी एकरूप होण्याची इच्छा करतो. हा मायेचा किंवा इंद्रिय तृप्तीचा शेवटचा आघात असतो आणि अनेकानेक जन्मात इंद्रिय तृप्ती केल्यानंतर एखादा महात्मा वासुदेव भगवान श्रीकृष्णांना शरण जातो. या प्रकारे त्याची परमसत्य प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. अर्जुनाने पूर्वीच श्रीकृष्णांना शरण जाऊन त्यांचा आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकार केला आहे. शिष्यस्तेहम शाधिमान त्वाम प्रपन्नम म्हणून आता भगवान श्रीकृष्ण त्याला बुद्धियोग किंवा कर्मयोग युक्त होऊन कसे कार्य करावे याबद्दल सांगतील. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे झाल्यास केवळ भगवंतांच्या संतुष्टीकरिता भक्तियोगाचे आचरण कसे करावे याबद्दल सांगतील. या बुद्धियोगाचे विस्तृत वर्णन प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा म्हणून वास करणाऱ्या भगवंतांशी प्रत्यक्ष संबंध असे करण्यात आले आहे. श्रीमद भगवद्गीता 10वा अध्याय 10वा श्लोक. परंतु हा प्रत्यक्ष संबंध भगवत भक्ती शिवाय होऊ शकत नाही. म्हणून जो भगवंतांच्या भक्तिमय किंवा दिव्य प्रेममयी सेवेमध्ये, दुसऱ्या शब्दात कृष्ण भावनेमध्ये स्थित झाला आहे, त्यालाच भगवंतांच्या विशेष कृपेमुळे या बुद्धियोगाची प्राप्ती होऊ शकते. यासाठीच भगवंत सांगतात की जे दिव्य प्रेमामुळे भगवत भक्तीमध्ये नित्य रममाण होतात त्यांनाच फक्त ते भक्तिमय प्रेमाचे शुद्ध ज्ञान प्रदान करतात. या प्रकारे भक्त सहजरित्या नित्य आनंदमयी अशा भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. हरे कृष्ण माताजी, थांबूया इथे हा. चर्चा करू. तात्पर्य मोठं आहे, परंतु मुख्य हे जे वर्णन केलेलं आहे आणि इथे कुठेतरी भगवंत आता कर्मकांडांपासून कर्मयोग आणि तो निष्काम पद्धतीने, आणि इथे कुठेतरी आपल्याला भक्ती, आणि म्हणूनच इथे या दुसऱ्या अध्यायाला म्हणूनच गीतेचं सार म्हटलेलं आहे. कारण इथे कुठेतरी कर्मयोगही भगवंत सांगतायत, तिथे बुद्धियोगही सांगितलेला आहे, आणि तिथे भगवंतांनी बुद्धियोगाबरोबरच ज्याला इनर्शिया म्हणून घेतलं गेलं, पण तिथे कुठेतरी ते गुह्य ज्ञान आहे, ते सांख्य ज्ञान, आणि त्याचाच इथे कुठेतरी उल्लेख केलेला आहे की कशा प्रकारे शरीर आणि आत्म्याला आपण जाणलेलं आहे. मग हा आत्मा कशा प्रकारचे गुणधर्म इथपर्यंत आपण जाणलं. अर्जुनाचं जे कारण आहे की त्याला आनंद मिळत नाही ते आपण जाणलं. आणि आता तू कर्म जे करतो आहेस ते कर्म स्वतःच्या कर्मासाठी, स्वतःच्या त्याला फळं मिळतील त्याची, म्हणून या हेतूने न करता तू ते माझ्यासाठी आणि तू ते भगवंतांना अर्पण कर, आणि अशा प्रकारे त्याच्या फळांचा उपभोगाची अपेक्षा ठेवू नकोस. आणि इथे मग जेव्हा ज्या गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे तिथे आपण म्हणतो आहोत की एकरूपता. मग या गोष्टींचा आधीही उल्लेख झालेला आहे. तर इथे जे कपिल मुनी आहेत, हे कपिल मुनी जे आहेत, देवहूती माता त्यांची, आणि त्यांना जे सांख्य तत्वज्ञान कपिल मुनींनी दिलेलं आहे ते खरोखर आहे ज्याचा भागवतामध्ये उल्लेख आहे. त्याच प्रकारे जो तोतया कपिल, आणि ज्याचं आपण मग अशा प्रकारचं जे काही तत्वज्ञान जिथे तोतया कपिलाने दिलेलं आहे त्याचा याच्याशी कुठलाही संबंध नाही. ज्या 13व्या अध्यायामध्ये आपण भगवंत इथे सांगतायत की हे जे शरीर आहे 24 तत्वांनी बनलेलं आहे, आणि हे जे तत्व आहे त्यामध्ये आपण जाणतो, आणि मग त्यानंतर जो 25वा आहे आत्मा, आणि परमात्मा जो आहे तो 26वा. अशा प्रकारचं हे तत्वज्ञान आहे सगळं, आणि हा सांख्ययोग आहे. आणि म्हणूनच इथे जेव्हा भगवंतांनी सांगितलेलं आहे की हा जो संबंध प्रस्थापित होतो, आणि इथे 10.10चं पण उल्लेख झालेला आहे की भगवंतांप्रती जेव्हा ही सेवा केली जाते तिथे कुठेतरी तो संबंध निर्माण केला जातो. आपण थोडस
हे पूर्ण वाचू का? नाही नाही, ठीक आहे माताजी, मी सांगते तुम्हाला. हम्म. कारण काही तत्वज्ञानाविषयीच सांगितलंय, तर अर्थात नास्तिक सांख्ययोगाचा भक्तियोगाशी मुळीच संबंध नाही, तरी सुद्धा अज्ञानी लोक दावा करतात की नास्तिक सांख्ययोगाचाच उल्लेख भगवद्गीतेत केलाय, जे मायावादी आहे. हम्म. म्हणून तो पुढे वाचू शकता. मग आपण शेवटचा पॅरेग्राफ वाचूया. म्हणून मनुष्याने जाणले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून मनुष्याने जाणले पाहिजे की बुद्धियोग म्हणजे पूर्ण ज्ञान आणि पूर्ण आनंदयुक्त कृष्ण भावनेमध्ये कार्य करणे होय. असे कार्य कितीही दुष्कर असले तरी जो केवळ भगवंतांच्या संतुष्टीकरता कार्य करतो तो बुद्धियोगाच्या तत्वांद्वारे कार्य करीत असतो. यामुळे तो नित्य दिव्यानंदामध्ये रममाण असतो. अशा दिव्य कार्यामुळे भगवत कृपेने एखाद्याला आपोआप दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. यामुळे ज्ञानप्राप्तीसाठी अतिरिक्त प्रयास न करताही त्याची मुक्तता होते. कृष्ण भावना भावित कर्म आणि सकाम कर्म, विशेषत्वे कुटुंब प्राप्ती किंवा भौतिक सुखप्राप्ती करून इंद्रिय तृप्तीसाठी केलेल्या कर्मामध्ये बराच फरक आहे. म्हणून आपण जे कर्म करतो त्या कर्माचा बुद्धियोग हा दैवी गुण आहे. हरे कृष्ण. मला हरे. हे जरा थोडं सविस्तर सांगा, कारण थोडं जरा नक्कीच. कळायला कठीण आहे. कळायला कठीण. नक्कीच नक्कीच, मी त्याच्यात आत शिरूनच सांगते. तर इथे ही जी कृष्ण भावना आहे, म्हणजे कृष्ण भावना भावित कर्म, थोडंसं कन्फ्युजिंग पुढे सुद्धा होईल, पण याचं अजून विश्लेषण जे आहे ते 3ऱ्या आणि 5व्या अध्यायामध्ये सुद्धा याचा कुठेतरी विस्तार आहे, जिथे आपण कर्मयोग जाणतो. 3रा अध्याय कर्मयोगाचा आहे आणि हा कर्मयोग पुढे जाऊन निष्काम कर्म म्हणजे कृष्ण भावना भावित कर्म असं विशेष हा जो अध्याय आहे, 5वा अध्याय, तिथे आपला अजून पुढे पूर्णपणे तुम्हाला सविस्तर अजून कळेल, जिथे त्याचा सविस्तर उल्लेख केला. पण निश्चित मी हा भाग तुमच्यासाठी थोडा अजून खुलासा करून सांगते की इथे आनंदयुक्त म्हणजे भगवंतांप्रती कर्म करणं. कसं आहे की अर्जुन कर्म करतोय, अर्जुनाला मुळात युद्धच करायचं नव्हतं, परंतु भगवंत सांगतायत तू क्षत्रिय आहे, या ना त्या परत्वे भगवंत त्याला सांगतायत की कशा प्रकारे तू युद्ध करणं हेच तुझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. आणि म्हणूनच त्याच्या मनातले जे काही संशय आहेत आणि मनातले जे काही त्या विचारांचं काहूर माजलेलं आहे, त्या विचारांचं काहूर त्याच्या अज्ञानामुळे आहे. आणि म्हणून इथे त्या अज्ञानाला कुठेतरी भगवंत दूर करताहेत या सगळ्या गोष्टींनी. म्हणून भगवंतांनी सांगितलं की तू कर्म कर, तुझं युद्ध कर, तू उठ आणि तुला निश्चयाने युद्ध केलं पाहिजे, कारण याला गत्यंतर नाही. तू एक क्षत्रिय आहेस, क्षत्रियाला युद्धापासून अजिबात पर्याय नाही, तू ते तुझं कर्म केलंच पाहिजे. पण यापुढेही जाऊन जेव्हा भगवंतांनी हे ज्ञान दिलंय की तू शरीर नाही आत्मा आहेस, मग काय करायचंय हो मला कर्म करून, हाही प्रश्न अर्जुनाच्या मनात पुढे येणार आहे. आणि त्यालाच अनुसरून कुठेतरी हे ज्ञान आहे की बुद्धियोग म्हणजे पूर्ण ज्ञान आणि पूर्ण आनंदयुक्त कृष्ण भावनेमध्ये कर्म करणे. कारण हे कर्म तू स्वतःसाठी नको करूस, तू स्वतःच्या काय म्हणतात ना, स्वार्थासाठी किंवा स्वतःला त्याची फळं भोगायची आहेत म्हणून करू नकोस. कारण जर तू ते स्वतःसाठी केलंस तर निश्चितच त्या कर्म बंधनामध्ये तू अडकणार आहेस, कारण कुठेतरी तू बांधला जाणार आहेस. आणि म्हणून इथे कर्म, सकाम कर्म आणि निष्काम कर्म यातला फरक आपल्याला पुढेही जाऊन हे विस्तृत होणार आहे अजून. पण जी शेवटची ओळी आपल्याला सांगतायत की कर्म म्हणजे काय, की जे तुमचं डेली कर्म करता, ज्या कर्माचा बुद्धियोग हा दैवी गुण आहे. कारण बुद्धियोग सांगतोय कृष्ण भावना भावित कर्म, की जे कर्म करायचे ते कृष्णाच्या आनंदा खातर करायचे. सर्वम कृष्णार्पणम. तिथे तुम्हाला त्या बंधनात काय हो, तिथे त्या कर्माशी तुमचा काही संबंधच उरत नाही आणि मग तिथून मोक्ष प्राप्तीला आपोआप वाटचाल मिळते. कारण तुम्ही कुठेच त्या याच्यामध्ये अडकत नाही, कुठल्याही प्रकारच्या भौतिकतेमध्ये तुम्ही अडकत नाही, कारण तुम्हाला त्याच्यापासून कुठलीच अपेक्षा नसते. येत आहे लक्षात? आणि म्हणून आपोआप दिव्य ज्ञान प्राप्त असलं होतं तरी हे तो नाही लक्षात अजून आलं. हा हा म्हणजे माताजी असं आहे का, आता आपण कुटुंबात राहत असलो तरी त्याची बद्दलची जी कर्तव्य ती आपण केली पाहिजेत, पण त्याच्यामध्ये काही फळाची अपेक्षा ठेवायची नाही. एक्झॅक्टली.
कसं आहे माताजी, आपण प्रपंचात आहोत, इथे हा नक्की संबंध जोडला जाणार. हा आपण प्रापंचिक जबाबदाऱ्या निश्चित पार पडायच्या आहेत. पण हा तिथे कुठेतरी ते जे ग्रॅटिट्यूड आहे ना, की जे आपण करतो आहोत हे मी केलंय, हा मला माझ्या लोकांसाठी करायचं, हे मी करतोय, हा जो मी आहे ना माताजी, तो बाजूला ठेवायचा आहे. हा परमेश्वर माझ्याकडून करून घेत. एक्झॅक्टली, हा एक्झॅक्ट. आणि म्हणून असं कार्य कितीही दुष्कर असले तरी जो केवळ भगवंतांच्या संतुष्टीकरता कार्य करतोय, तो बुद्धियोगाच्या तत्वाद्वारे ते कार्य करीत असतो, हा. कारण तो कृष्ण भावनेमध्ये ते कार्य करीत असतो. येत आहे लक्षात? ही हो कृष्ण हो, हरे भावना कृष्ण. महत्वाची आहे. आणि यामुळे जो दिव्यानंदामध्ये रममाण असतो. खूप कठीण आहे माताजी, याला अनेक जन्म घ्यायला लागतील. हो, आपण प्रपंचात आहोत, आपण या भौतिकतेमध्ये खूप अडकलेले आहोत अजून. आणि म्हणून कुठेतरी ही सुरुवात आहे की निदान आपण आध्यात्मिकतेकडे वळलोय, हेच आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून मग त्या स्टेज पर्यंत जाईपर्यंत म्हणून आपण जे नामस्मरण करतो, म्हणून हे जे नामस्मरण करणं हे सुद्धा सुरुवातीला सगळी अपराधी भावना आहे. आपण या अपराधी भावनेच्या स्तरावर करतोय, कारण आपलं मन असं आहे ना, की ज्या मनावर ज्या द्वापार युगामध्ये अर्जुनाला जे शक्य झालं नाही, ते भगवंत म्हणतात की निश्चित मानलंय की हा मन हा माणसाचा खूप महत्वाचा शत्रू आहे आणि खूप काय म्हणतात, तो प्रचंड शत्रू आहे. पण भगवंतांनी सांगितलं अर्जुनाला की ज्ञानाने, योग्य ज्ञानाने आणि परिश्रमाने हे सोपं आहे. त्याचप्रमाणे हे जे ज्ञान आहे, हा जो ज्ञान इथे बुद्धियोग जो म्हटलेला आहे, हा बुद्धियोग तुम्हाला ते कर्म कृष्ण भावनेमध्ये करायला सांगतोय. तुम्ही करा, तुमची सगळी कर्तव्य पार पाडा, तुमच्या सगळ्या प्रापंचिक जबाबदाऱ्या पार पाडा, पण ते करताना भगवंतांची सेवा ही तितकीच करा. तुम्ही करू शकताय ते ग्रॅटिट्यूड मनामध्ये आणि ती कृतज्ञतेची भावना मनामध्ये, नाहीतर तो जो मीपणा आहे ना, तो फक्त तुम्हाला त्या कर्म बंधनात बांधून ठेवणारा आहे. हम्म. येतंय लक्षात? म्हणजे मी केलं असं. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. आणि यामुळे जो ह्या कर्मालाच पूर्णपणे भगवंतांना अर्पण करतोय, हो, मी हे कर्मच भगवंतांसाठी करतोय, तेव्हा मग त्या कर्मफळांमध्येही तो अडकत नाही आणि म्हणजे मग त्या बंधनातही अडकत. हा संसार सुद्धा भगवंतानीच आपल्याला दिलेला आहे. एक्झॅक्टली. अहो, हा देह जिथे भगवंतांनी दिलाय, देह हो, जिथे भगवंतानी दिलाय. देहच तिथे तुम्ही संन्यास काय घेणार. म्हणून जेव्हा कर्मसन्यास योग आपण बघणार आहोत, खूप सुंदर आहे पुढे 5वा अध्याय, की अहो तुम्ही संन्यास, प्रभुपाद म्हणतात तुम्ही संन्यास कशाचा घेताय, हा देहच जिथे तुमचा नाहीये, तुम्ही कशाचा संन्यास, की हा देह ही भगवंतांचीच निर्मिती आहे. हो, पण भगवंतांनी काय सांगितलंय, की त्या अध्यात्माला आणि त्या आध्यात्मिक मार्गावरती स्वतःची उन्नती करण्यासाठी त्या शरीराचंही तितकीच काळजी घ्यायची, त्या शरीरालाही तितकंच जपायचंय, कारण माध्यम शरीर आहे. हो, या हम्म. प्रकृतीने आपल्याला सेवा शरीर करायचं दिलंय. माध्यम शरीर आहे. एक्झॅक्टली. आणि म्हणून तर भगवंतांनी ही निर्मिती त्यासाठीच केलेली आहे, की या जीवाची निर्मिती भगवंतांनी त्यासाठीच केली आहे. पण भगवंतांना विसरला, हो, जीव जीव फक्त स्वतःमध्येच गुंतला. म्हणून तर तो हम्म. आत्मा आणि परमात्मा त्या शरीर रूपी झाडावर राहतायत, पण तो आत्मा गुरफटलाय. मला हिरे हवेत, माणके हवेत, चांदी हवंय, सोनं हवंय, हे इंद्रिय सगळं तृप्ती. बघण्यातच तो गुंतलाय. इंद्रिय तृप्ती. इंद्रिय तृप्ती, एक्झॅक्टली. आणि म्हणून ज्ञान प्राप्तीसाठी अतिरिक्त प्रयास न करताही त्याची मुक्तता होते, कारण तिथे त्याने स्वतःला त्या कर्मांचा त्या करता मानलंच नाहीये. त्यामुळे तो आपोआपच त्या मुक्तीच्या मार्गाला लागतो. हम्म. कृष्ण भावना भावित कर्म, सकाम कर्म. आता बघा कसं आहे, की इथे पण हा फरक तुम्ही अजून पुढेही आपण विश्लेषित करू. कृष्ण भावना भावित कर्म हे निष्काम कर्म, पण सकाम कर्म काय आहे, जो रजोगुणातील व्यक्ती करतोय. कारण मी ही पूजा करतोय, मला प्रमोशन हवंय, मी हे कार्य करतोय कारण मला माझ्या मुलांना असं व्हायला हवंय, याला इथे ऍडमिशन मिळू दे, त्याला इथे तसं होऊ दे. पुण्यकर्म करतोय, पण त्या कर्मांच्या फळांसाठी करतो. आणि मग हम्म. कुठे हे कर्म कुठे नेणार आहे, वैकुंठाला नेणार, निश्चित स्वर्गवास मिळणार आहे, स्वर्गलोक नक्की मिळणार आहे त्यांना. हे जे पुण्यकर्म, कारण चांगलं कर्म करतायत, इंद्रिय तृप्ती करता का होईना भले, पण ते कर्म चांगलं करतायत, म्हणून ते सकाम कर्म झाले. आणि म्हणूनच म्हणजे माताजी, रोज आपण देवाला नमस्कार करतो तेव्हा देवाकडे काही न मागणं हे योग्य आहे, right? कारण देवाने दिलंय सगळं ना आपल्याला, किंवा त्यांनी जे आपल्याला दिलंय त्याच्याबद्दल धन्यवाद त्याच्याबद्दल देणे. कृतज्ञता व्यक्त करा. हा. की साधी गोष्ट, अहो, आपल्या देहाला
की आपल्याला इतका हा निरोगी देह जो दिलेला आहे, की ज्या डोळ्यांनी आपण अख्खा संसार बघतो आहोत, ज्या कानांनी ऐकू शकतोय, की ही जी कृतज्ञता आहे, की खरोखर भगवंता खरोखर आभार आहेत आणि खरोखर धन्यवाद, हे मानणं जास्त गरजेचं आहे. कशासाठी मागत राहायचंय? कारण कसं आहे ना, की मागत राहणं, की हे तुम्ही कुठेतरी फक्त तुमच्या इंद्रिय तृप्तीसाठी, तुम्हाला कुठेतरी समाधान वाटावं, कारण तुम्हाला त्याच्यातनं आनंद मिळतोय. पण भगवंतांच्या आनंदा प्रित्यर्थ केला तर तो आनंद तुम्हाला आपोआपच मिळेल. हो, आपोआपच मिळेल तुम्हाला, तुमची इंद्रिय जर त्याच्यामध्ये गुंतवलीत. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, कुठे तुम्ही अगदी 10-12 तास मंदिरात जाऊन तुम्ही तिथे जाऊन नामस्मरण करा असं काहीच नाही. अहो, तुम्ही तुमच्या डेली दैनंदिन व्यवहारांमध्ये, मग महिलेने स्वयंपाक करताना सुद्धा जेव्हा नामस्मरण करत स्वयंपाक करतीये, तेव्हा किती त्याच्यामध्ये तिचं जे काही ओतलं जातं आहे, त्या अन्नामध्ये पुरेपूर ते उतरतंय माताजी. आणि म्हणूनच या सगळ्यामधून हे शक्य आहे. ही कृष्ण भावना अशा प्रकारे जपणं नक्कीच शक्य आहे. पण हे कुणाला सांगायचंय? जास्त करून आम्ही भगवंतांना जाणायचा प्रयास तरी करतो आहोत, पण जे भगवंतांच्या अस्तित्वालाच मानत नाहीयेत, जे अतिशय त्या मायावादी नास्तिक प्रवृत्तीकडे आहेत, त्यांचं काहीच होऊ शकत नाही. मग पुढे जाऊन आपण त्याही लोकांबद्दल जाणणार आहोत. आणि मग जे जे ब्रह्म, परमात्मा, भगवान या कुठेतरी स्टेजेसवर अडकले. जसं मी तुम्हाला सूर्याचं उदाहरण दिलं गेल्या वेळेला. सूर्य दिसतोय, दिवस उजाडलाय, इथपर्यंत काही लोक थांबतायत. पुढे जाऊन काही म्हणतात की कुठून हा प्रकाश येतोय, तिथपर्यंत अभ्यास करतायत. पुढे जाऊन काही लोक म्हणतात, अरे हा प्रकाश देणारा आहे तरी कोण, त्या सूर्यावर जाऊन बघायला पाहिजे. अशी अशी कुठेतरी ती पातळी वाढत जाते. आणि म्हणूनच मग ती भगवंतांप्रती जी काही आपली उत्सुकता, आणि भगवंतांना जाणायचे कृष्ण आहेत तर कोण, कृष्णाला मानत नाही, जिथे आडातच नाही तिथे पोहऱ्यात कुठेच येऊ शकणार नाही. पण भगवंतांप्रती जो संबंध, आणि म्हणून इथे जो उल्लेख केलाय 10.10, की जिथे आपण या चतुश्लोकी गीतेमध्ये जाणतो संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. मग प्रयोजन काय आहे याचं? की प्रयोजन असं आहे की भगवंतांशी संबंध प्रस्थापित करून त्या परमात्म्याशी संबंध जोडायचा आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवान, की मी परमात्म्याचाच अंश आहे, आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे, हा संबंध जोडून त्या भक्ती मार्फत ज्या काही आपण क्रिया करतो, ज्या काही सत्संग करतो, भजन करतो, किंवा ज्या काही भगवंतांचं नामस्मरण मुख्य करतो, भगवंतांची सेवा करतो, हे सगळे काय झाले? अभ्युदय झाले. आणि प्रयोजन काय? तर भगवंतांशी संबंध जोडणं, हे प्रयोजन आहे. त्या भगवान रूपाशी संबंध जोडायचा आणि भगवत धामाला परत जायचंय. भगवंत असूसले, तो भगवंत सांगतायत. आणि म्हणून खूप पुढच्या अध्यायांमध्ये अजून याचं तुम्हाला विश्लेषण होईल, की भगवंतांना काय हवंय आणि कशासाठी भगवंत हे सगळं आपल्याला देत आहेत, हे ज्ञान का देत आहेत. आणि म्हणूनच इथे ही कृष्ण भावना कशा प्रकारे रुजवायची, ही रुजवायची आहे मनामध्ये. कारण याच्यातला फरक जाणायचे. जेव्हा आपण यातला फरक जाणू, या कर्मकांड ते कर्मयोग, हा जो फरक आहे हा आपण जाणणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून भगवंताने हा फरक इथे जाणून दिलेला आहे. म्हणून आपण जे अगदी त्या कर्माचा बुद्धियोग हा दैवी गुण आहे, आपण त्या दैवाशी जोडले जातो. योग म्हणजे काय? हो, योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. योग म्हणजे कुठलाही योगा नाहीये. त्याच्यामुळे योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. आणि या माध्यमातून आपण भगवंतांशी, मग या या कर्मयोग, बुद्धियोग, ज्ञानयोग, या सगळ्यातून भक्तियोग हा सगळ्यात वरचा टप्पा आहे त्याचा. अशा प्रकारे आपण जोडले जातोय भगवंतांशी. मॅडम, तुम्ही आता काहीतरी एक अभ्युदय पुढे काय जाऊन म्हणलात आहे ते माताजी. सांगा ना परत. हा, पुढे जाऊन अजून अभ्युदय, काही उदाहरणं प्रयोजन आहेत. आणि काहीतरी म्हणलात तुम्ही, ते सांगा ना परत. कुठलं? प्रयोजन, प्रयोजन आणि काहीतरी आणखीन हा एक शब्द हा हा, म्हणला. त्याचा आपण 10व्या अध्यायामध्ये अजून विवेचन करणार आहोत. संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. संबंध म्हणजे काय? की कुठेतरी आपण संबंध जोडतो एखाद्या गोष्टीशी. येत आहे लक्षात? की संबंध म्हणजे बॉन्डिंग, नातं जोडलं जातंय. भगवंतांना जाणायचा प्रयत्न करून ते नातं जोडलं जातंय. तो संबंध प्रस्थापित केला जातोय आत्मा आणि परमात्म्याचा जो आहे. की मग हम्म. त्या आत्म्याने जाणलंय, परमात्म्याचाच आपण अंश आहोत. आणि तोच जो तोच पुढे जाऊन अभ्युदय, अभ्युदय म्हणजे काय? ऍक्टिव्हिटीज. आपण हा संबंध पुढे प्रस्थापित करून तो वाढीस लावतोय, हा म्हणजे मग अभ्युदय भक्ती झाला. योगा मार्गे आपण वाढीस लावतो. वाढीस कशा मार्गे लागतो? नामस्मरण,
कीर्तन हा. संकीर्तन करतो आहे, भगवंतांची स्तुती करतोय, भगवंतांविषयी जाणतोय, भगवद्गीतेतून भगवद्गीता ही भगवंतांनी दिलेलं ज्ञान आहे तेही जाणतोय, भागवतांमध्ये ज्या भगवंतांची स्तुती दिली आहे तीही जाणतो आहोत. या सगळ्याच्या माध्यमातून, या सत्संगातून, या भजन क्रियेतून आपण त्या अनर्थ निवृत्ती म्हणजे कुठेतरी या भौतिकतेपासून स्वतःला विलग करतो आहोत. कारण कुठेतरी त्या इंद्रिय तृप्ती, कारण कितीही बघा तुम्ही तो क्षणिक आनंद, मग ही जो अभ्युदय आहे ना आणि प्रयोजन, खूप सुंदर गोष्ट कथा आहे माताजी, मी 10व्या अध्यायात तुम्हाला खूप सखोल याच्याबद्दल सांगेन आणि आपण जाऊया हळूहळू, त्यामुळे घाई करू नका. अभ्युदय आणि प्रयोजन याविषयी आता एवढंच जाणा की आपण टप्प्याटप्प्याने भगवंतांप्रती प्रस्थापित करणं, भगवंतांप्रती तो संबंध प्रस्थापित करणं हे आपलं ध्येय आहे. ते आणि ध्येय प्रयोजन म्हणजे भगवंतांशी एकरूप होणं. एकरूप नाही, हा म्हणजे ती समाधीस्थ अवस्था, ज्या हा. अष्टांग योगात आपण बघणार आहोत की जी समाधीस्थ की भगवंतांशी जोडले जातो, हा. कनेक्ट होणं, माताजी कनेक्ट होणं, कनेक्ट होणं. एकरूप होणे, हा पण कनेक्ट होते तो आत्मा त्या परमात्म्याशी कनेक्ट होतो. आणि म्हणून ज्या आपण अष्टांग योगाला बघणार आहोत की जिथे यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि जी समाधी, ही योगी लोक जी समाधी घेतात तीच भक्ती योगामार्फत घेतली जाऊ शकते. जेव्हा तुम्ही ते कर्म कृष्ण भावना भावित करता, प्रत्येक गोष्ट तुम्ही कृष्ण भावना भावित करता, सर्वम कृष्णार्पणम, की मला नकोय त्याचं श्रेय, जे करतोय ते भगवंतांसाठी करतो, हा बुद्धियोग. हम्म. थोडस कठीण आहे कळायला माताजी, थोडं जसं जसं पुढे जाऊ तसं तुम्हाला अजून ते क्लिअर होत जाईल. कारण पुढच्या अध्यायांमध्ये याचं मी आधीच तुम्हाला त्या कथा सांगणं वगैरे म्हणजे मग ते कुठेतरी जोडलं नाही जाणार. म्हणून दुसरा अध्याय तुम्हाला सगळ्याची संक्षिप्त ओळख देतो, पण आपण त्याच्या हम्म. खोलात हळूहळू जातो. तेव्हा जेव्हा तुम्ही कर्मयोग आणि आपण या कर्म विकर्म सकाम कर्म आणि निष्काम कर्म यातला फरकही आपण जाणणार आहोत 6व्या अध्याय. त्यामुळे हळूहळू आपण जाऊया टप्प्याने. निश्चित प्रत्येक श्लोक त्यातला तुम्हाला तुमच्या गोष्टीला अजून कुठेतरी सखोलपणे तुम्हाला क्लॅरिटी नक्की देईल. ठीक आहे, हम्म. तर तुम्हा दोघींना इथे थांबायचंय का? मी 40वा घेणार खूप होते, चालेल. तुम्हाला 5 हो वाजता चालेल. जायचं मला असेल पण. तर आपण हा. थांबू शकतो. हो थांबलं तर चालेल. थांबलं तर चालेल. चालेल, कारण कुठेतरी मी समजू शकते, कारण थोडीशी म्हणजे गीता खूप सखोल आहे. मी तुम्हाला पुन्हा तेच सांगते, भगवंतांच्या कृपेने कुठेतरी मी 1% 2% म्हणजे त्याच्या पोहोती पोहोचून तुमच्यापर्यंत हे ज्ञान, कारण जसं आपण हे ज्ञान घेतोय तसं तसं आपण त्याच्यामध्ये सखोल जाऊ शकतो आणि त्या ज्ञानानेच आपण, म्हणून मी जितकं तुम्हाला संदर्भ शेअर करता येईल तितका माझा प्रयत्न असतो. म्हणून हा दुसरी जी टप्पा आहे, दुसरा टप्पा हळूहळू जाण्यातच कुठेतरी कुठेतरी ते काय म्हणतात ना त्याचं मकसद पूर्ण आणि त्याचं ते ध्येय पूर्ण होऊ शकेल. तर आपण नक्की थांबूया इथे. तर तुम्हाला अजूनही काही शंका मनामध्ये असतील तर नक्की विचारा आणि आपल्या पुढच्या अध्यायांमध्ये तुमच्या या शंकांचं नक्कीच निरसन होईल याची मी तुम्हाला ग्वाही देते. मॅडम हे शब्द आता तुम्ही जे काही सांगितलं ते आपल्या पुस्तकात काहीच नाहीये. कुठले शब्द? आता जे तुम्ही सांगितलं ना, संबंध प्रयोजन हे अभ्युदय. 10व्या अध्यायात आहे माताजी, ज्याचा तिथे तिथे उल्लेख अच्छा. केलाय. कारण ही मी जी आता वाचता चतुश्लोकी, वाचता बघत होते, इथे कुठे दिसले नाहीत ते. नाही नाही नाही, कारण मी त्याचा म्हणूनच मी त्याच्या खोलात जात नाहीये, कारण बर बर. चतुश्लोकी गीता जी आहे, पुढे जाऊन भगवंत जे सांगतायत की हा. चतुश्लोकी गीतेमध्ये जी 4 ओळींमध्ये 4 श्लोकांमध्ये संपूर्ण गीता आली, की जिथे अतिशय असं गुह्य ज्ञान तर भगवंतानी 9व्या अध्यायात दिलंय, पण त्या चतुश्लोकी गीतेमध्ये भगवंत अर्जुनाला जे काही ज्ञान देत आहेत ते अतिशय लाख मोलाचं आहे आणि अतिशय मौल्यवान आहे. आणि ते ज्ञान म्हणजेच ती गीता आहे, की भगवंत प्रत्यक्ष सांगतायत की काय करायला हवंय आणि त्या भक्तीचाच तो टप्पा आहे. कारण आपण 7व्या अध्यायानंतर भक्तीच्या टप्प्यामध्ये शिरतोय. हा म्हणजे भक्ती हे योगाचा 9व्या भाग अध्यायात आहे. येईल का? ते 9व्या अध्यायात येईल. 10व्या अध्यायात येईल. 10.8, 9, 10, 11 हे 4 श्लोक म्हणजे चतुश्लोकी गीता आहे. तो 6वा अध्याय करताना परत एकदा सांगा आम्हाला. नक्की 10वा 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 अध्याय. 10वा. हा, 10वा खर्च विभूती योग आहे ना? विभूती योगच आहे, पण त्या विभूती सांगण्यापूर्वी भगवंत काय सांगतायत हे भगवंतांनी ते सांगितलंय. महत्वाचं आहे. येस येस, आणि ते आपण नक्की जाणूया. कारण भक्ती खूप सुंदर आहे आणि अतिशय मधुर अशी भक्ती आपण जाणणार आहोत. 7व्या अध्यायापासूनच आपण भक्तीमध्ये शिरतो, तर निश्चित ती भक्तीची अवीट गोडी तुम्हाला त्या 10व्या अध्यायात खूप सुंदर पणे व्यक्त केली आहे तिथे. तर मी नक्की प्रयत्नपूर्वक तुमच्यापर्यंत ते ज्ञान अगदी तंतोतंत पोहोचवायचा प्रयत्न करेन. खरं थांबावं असं वाटत नाही, पण दुसरं पण काही गोष्टी असतात ना मागे आपल्या.
हो नक्कीच. आपण प्रपंचात आहो माताजी, काही इलाज नाही. पण नक्की आपण हळूहळू जाऊया, काळजी करू नका. आणि खूप आनंद आहे. तर आपण असंच कंटिन्यू नक्की करू. मी इथे थांबवते. थांबावंसं वाटत नाही, हे खरं आहे, पण तरी पुढच्याही गोष्टी आहेत. नाही नाही, हरकत नाही. आणि कुठेतरी आपण तो टप्प्याटप्प्याने जाऊया. एकाच वेळेला मला फारही पुढे जायचं नाहीये. त्यामुळे आपण हळूहळू जाऊया. आणि आज अगदीच आपण दोघे होतो, बाकीचे पण नव्हते कोणी आलेले. हो, नाही तेच मलाही कळत नाही, माहित नाही. शनिवार गेल्या वेळेला 9-10 जण होती. तर बघू हो आता, मी ग्रुपवर टाकेन पुन्हा एकदा. म्हणून रेकॉर्डिंग टाकायला मी कधी कधी चाचरते, कारण मला हे लाईव्ह सेशन हवं असतं. म्हणून माझं रेकॉर्डिंग टाकायला थोडंसं कधी कधी हे. मॅडम, हे लाईव्ह सेशन मध्येच आम्ही प्रश्न विचारतो ना, उलट पुलट तुम्हाला. एक्झॅक्टली एक्झॅक्टली एक्झॅक्टली. आणि म्हणूनच माझा प्रत्येक भक्ताशी तोच हे करण्याचा प्रयत्न असतो की लाईव्ह सेशन तुम्ही जॉईन करा. रेकॉर्डिंगचं महत्व ते नाहीये. कारण आता बऱ्याच जणांनी आज टाकलं, मला असं वाटतं शनिवार रविवार आहे म्हणूनच असेल, कोणाची नवरात्राची तयारी आहे त्यामुळे कदाचित असतील बाहेर. पण हरकत नाही, तुम्ही दोघी पण माझ्यासाठी खूप आहात, त्याच्यामुळे जे ज्ञान तुमच्यापर्यंत मी पोहोचवू शकते याचा आनंद आहे. तर आपण थांबूया इथे. हरे कृष्ण.